Good evening to everyone. Okay, now start the previous board asked question, and these are the very important question for the upcoming board examination 2023. Okay, all students join. Good evening to everyone. Okay, now start the previous board asked question, and these are the very important question for the upcoming board examination. Okay, now start coordination compounds. Number 1, write the name of the isomerism in the following complexes. These are the questions from the March 2022 1 marks. तर जनरली हा क्वेश्चन 1 मार्क साठी विचारला गेलाय. तर हा क्वेश्चन दॅट्स 1 मार्क मार्च 2022 प्रिव्हियस इयर बोर्ड आस्क क्वेश्चन मध्ये राईट द नेम ऑफ आयसोमेरिझम. तर यांच्यामध्ये आयसोमेरिझमचा टाइप कोणता असणार आहे? व्हॉट आर टाइप ऑफ आयसोमेरिझम? जस्ट राईट द ओनली टाइप ऑफ आयसोमेरिझम. तर हे दोन कॉम्प्लेक्सेस गिवन आहे. तर यांच्यामध्ये दॅट्स अ टाइप ऑफ आयसोमेरिझम. दिस इज आर द व्हेरी शॉर्ट आन्सर क्वेश्चन. Explain monodentate and the bidentate ligand with example. The monodentate ligand and ambidentate ligand. Monodentate and ambidentate ligand. Just write the only example and explanation में definition चा party. Definition half mark, example half mark. That's a monodentate and the ambidentate. These are the March 2022 2 marks question है. Calculate effective atomic number of cobalt. कोबाल्ट साठी इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर काय असणार आहे? तर इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर EAN. तर यासाठी कॉम्प्लेक्स दिलेला आहे आणि 1 मार्क्स आहे. जस्ट राईट द ओनली इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर. क्वेश्चन जुलै 2022. नेक्स्ट क्वेश्चन, राईट 2 पॉस्युलेट्स ऑफ वर्नर थेरी ऑफ कोऑर्डिनेट कॉम्प्लेक्सेस. जे कोऑर्डिनेट कॉम्प्लेक्सेस आहे त्याच्या अकॉर्डिंग टू वर्नर्स थेरी काय असणार? व्हॉट आर द वर्नर्स थेरी? अँड राईट द 2 पॉस्युलेट्स. ओनली 2 पॉस्युलेट्स फॉर द 2 मार्क्स. टोटल 4 पॉस्युलेट्स आहे. तर त्यापैकी तुम्हाला 2 पॉस्युलेट्स नोट करायचे आहेत. आणि इफ यू राईट द 2 पॉस्युलेट्स विल गेट द 2 मार्क्स. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. तर हा क्वेश्चन जुलै 2022 साठी विचारला. नेक्स्ट क्वेश्चन आहे, एक्सप्लेन लिंकेज आयसोमेरिझम. तर आयसोमेरिझमचा एक क्वेश्चन असतो का? तर अदर पण मार्च 2022 मध्ये पण दिसेल तुम्हाला. लिंकेज आयसोमेरिझम इन कॉम्प्लेक्स विथ 1 एक्झाम्पल. तर लिंकेज आयसोमेरिझम आणि त्याचं एक एक्झाम्पल नोट करायचे. So these are the for 2 marks, July 2022. Next question, homoleptic and heteroleptic complexes. जे homoleptic and heteroleptic complexes आहे त्यांचे एक्झाम्पल द्यायचे विथ एक्झाम्पल. एक्झाम्पल हा क्वेश्चन जुलै 2022 2 मार्क्स साठी क्वेश्चन आहे. तर दीज आर द इम्पॉर्टंट क्वेश्चन्स. हे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहे 2022 चे. देन त्यानंतर अजून काही क्वेश्चन्स आहे पहा त्यामध्ये. दॅट्स अ प्रिव्हियस बोर्ड मध्ये. ठीक आहे, हे क्वेश्चन देतो तुम्हाला. तर हे क्वेश्चन्स आहे त्यामध्ये प्रिव्हियस बोर्ड आस्क क्वेश्चन्स मध्ये. ओके, कॅल्क्युलेट द मॅग्नेटिक मोमेंट ऑफ Fe2 प्लस आयन. तर Fe2 प्लस आयनची मॅग्नेटिक मोमेंट किती असेल? मॅग्नेटिक मोमेंट ऑफ Fe2 प्लस आयन 2 मार्क्सचा क्वेश्चन आहे. राईट द फॉर्म्युला ऑफ द फॉलोइंग दॅट्स अ कंपाऊंड. तुमच्या टेक्स्टमध्ये चॅप्टर कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स मध्ये एक टेबल नोट केलं आहे. तर त्या टेबलमध्ये यांची नावं दिलेली. सोडियम, हेक्झा नायट्रो एन कोबाल्टेट, नंतर टेट्रा एक्को डायक्लोरोक्रोमियम क्लोराइड, पोटॅशियम टेट्रासायनो ऑरेट. ते कॉम्प्लेक्सेस आहे 3 मार्कला. जस्ट राईट द फॉर्म्युला. ओनली राईट द फॉर्म्युला विल गेट द 1 मार्क. राईट द फॉर्म्युला ऑफ द कॉम्प्लेक्स कॉपर हेक्झा सायनोफेरेट. तर राईट द फॉर्म्युला ऑफ द कॉम्प्लेक्स. तर कॉम्प्लेक्सचा फॉर्म्युला लिहायचा आहे तुम्हाला. नाव याचं नाव गिवन आहे कॉपर हेक्झा सायनोफेरेट. तर दीज आर ओनली 1 मार्क क्वेश्चन. हा मार्च 2018 चा क्वेश्चन आहे. राईट द फॉर्म्युला. तर पहा सेकंड क्वेश्चन आहे, राईट द फॉर्म्युला. फॉर्म्युला ऑफ टेट्रा अमिनो डायक्लोरो प्लॅटिनम क्लोराइड. तर इथे पण तुम्हाला फक्त फॉर्म्युला नोट करायचं आहे. ओनली राईट द फॉर्म्युला विल गेट द 1 मार्क. स्टेट द सुपेरिटी ऑफ क्रिस्टल फील्ड थेरी ओव्हर द VBT व्हॅलन्स बॉन्ड थेरी. तर CFT आणि VBT यांच्यामध्ये स्टेट द सुपेरिटी. तर ऍक्च्युली तुम्हाला 2 पॉईंट नोट करायचे इथे. जर का तुम्ही 2 पॉईंट नोट केले, स्टेट द सुपेरिटी ऑफ क्रिस्टल फील्ड थेरी ओव्हर द व्हॅलन्स बॉन्ड थेरी, येस विल गेट द 2 मार्क्स. जस्ट राईट द ओनली द सुपेरिटी. वाय द क्रिस्टल फील्ड थेरी इज मोर सुपेरियर दॅन VBT व्हॅलन्स बॉन्ड थेरी. तर त्यासाठी 2 दॅट्स 2 मार्क्स आहे.
राईट द ॲप्लिकेशन्स ऑफ कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स इन मेडिसिन अँड इलेक्ट्रोप्लेटिंग. तर इलेक्ट्रोप्लेटिंग आणि मेडिसिनमध्ये कोऑर्डिनेशन कंपाऊंडचे ॲप्लिकेशन. तुमच्या टेक्स्टमध्ये ॲट द एंड म्हणजे शेवटच्या पेजवर ॲप्लिकेशन्स नोट केलेत. ॲप्लिकेशन्स ऑफ कोऑर्डिनेशन कंपाऊंड त्यांच्यामध्ये नंबर 1 मेडिसिनमध्ये सिस्प्लॅटिन आणि लीड पॉयझनिंग बद्दल पण EDT आहे. इलेक्ट्रोप्लेटिंग बद्दल कॉम्प्लेक्स नोट केलाय, सायनो कॉम्प्लेक्स आहे. तर त्याचं नाव नोट करायचं आहे फक्त. इलेक्ट्रोप्लेटिंग, सिल्वर प्लेटिंग, गोल्ड प्लेटिंग आणि कॉम्प्लेक्सचं नाव. आणि त्यानंतर मेडिसिनमध्ये सिस्प्लॅटिन, तर त्याचं स्ट्रक्चर फॉर्म्युला लिहायचं आहे तुम्हाला. विल गेट द 2 मार्क्स. दिस आर द 2 मार्क्स क्वेश्चन. हा एक क्वेश्चन IMP क्वेश्चन आहे. हा तुमच्या अपकमिंग बोर्ड एक्झामला येऊ शकतो. इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर हा तर एक 1, 2, 3 टाइम्स विचारला क्वेश्चन्स आहे. व्हॉट इज इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर. तर इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर म्हणजे काय, जस्ट राईट द ओनली डेफिनेशन अँड फॉर्म्युला. कॅल्क्युलेट द इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर ऑफ द सेंट्रल मेटल ॲटम इन द फॉलोइंग कॉम्प्लेक्सेस. तर खाली काही कॉम्प्लेक्सेस गिव्हन आहे, त्यांच्यामध्ये इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर किती असेल. व्हॉट आर द इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर. आणि त्यासाठी तुम्हाला फॉर्म्युला आणि प्लस कॅल्क्युलेशन आहे. तर हा क्वेश्चन 2 मार्क्सचा क्वेश्चन आहे. ॲक्च्युली 2 कॉम्प्लेक्स गिव्हन आहे. दॅट्स K4FeCN6 आणि दॅट्स CrCO6. त्यांचा ॲटॉमिक नंबर आयर्नचा गिव्हन आहे. Z इज द ॲटॉमिक नंबर. ओके, तर तुम्ही सॉल्व्ह करू शकता. कॅल्क्युलेट द इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर ऑफ कोबाल्ट इन कोबाल्ट NH363+ अँड झिंक. आणि हा क्वेश्चन 2 मार्क्सचा क्वेश्चन आहे. मार्च 2014चा क्वेश्चन आहे. इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबरचा क्वेश्चन आहे. दीज आर द फॉर 2 मार्क्स. 1 कॉम्प्लेक्ससाठी 1 मार्क मिळेल. एक्सप्लेन द जिओमेट्री ऑफ द CuNH342+ ऑन द बेसिस ऑफ हायब्रिडायझेशन. ऑन द बेसिस ऑफ हायब्रिडायझेशन देन व्हॉट इज द जिओमेट्री. यांची जिओमेट्री काय असू शकेल. टेट्राहेड्रल का स्क्वेअर प्लेनर, टाइप ऑफ हायब्रिडायझेशन, इनर स्क्वेअर कॉम्प्लेक्स, आउटर स्क्वेअर. हे सर्व यांचं एक जिओमेट्री ड्रॉ करायला लागेल. विल गेट द 2 मार्क्स. तर तुमच्या टेक्स्टमध्ये CuNH342+ या कॉम्प्लेक्सची जिओमेट्री ड्रॉ केली, चेक करा. तर तुम्हाला हा क्वेश्चन सॉल्व्ह होऊ शकेल. नियरली तुम्हाला 4 कंपाऊंडचे 4 पैकी एकाची जिओमेट्री तर विचारतातच हायब्रिडायझेशन अँड द जिओमेट्रीमध्ये. ओके, दीज आर द व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन. नेक्स्ट इज अ राईट द फॉर्म्युला ऑफ द पेंटामाइन क्लोरो कोबाल्ट सल्फेट. जस्ट फॉर्म्युला नोट करायचा. IUPAC नेम गिव्हन आहे. दिस इज द IUPAC नेम फॉर द कॉम्प्लेक्स अँड राईट द ओनली फॉर्म्युला. कॅल्क्युलेट द इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर ऑफ द कॉपर. कॉपरसाठी इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर नोट करायचा आहे आणि कॉम्प्लेक्स इज गिव्हन. कॉम्प्लेक्स गिव्हन आहे इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर फॉर कॉपर Z29. राईट IUPAC नेम. तर तुम्हाला कॉम्प्लेक्स गिव्हन आहे, जस्ट राईट द IUPAC नेम. तर दीज आर द 1 मार्क क्वेश्चन. हा एक 1 मार्कचा क्वेश्चन आहे. एक्सप्लेन लिंकेज आयसोमेरिझम. तर हा लिंकेज आयसोमेरिझम आहे, हा एक्सप्लेन करायचा आहे. जस्ट ओनली एक्सप्लेन द लिंकेज आयसोमेरिझम अँड दीज आर द क्वेश्चन फॉर 2 मार्क्स जुलै 2019. नेक्स्ट कॅल्क्युलेट द इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर. पहा मोस्ट ऑफ क्वेश्चन इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबरचे क्वेश्चन आहे. कॉपर आहे आणि कॉम्प्लेक्स इज गिव्हन. These are that's 1 mark question. Explain the ionization isomerism. The ionization isomerism विचारलाय. Ionization isomerism in coordination compounds with suitable example. With suitable example, that's ionization isomerism. The definition and with 1 example will get the 2 mark. March 2020. तर एवढेच क्वेश्चन आपण सॉल्व्ह करा. विल गेट द मॅक्झिमम स्कोर. एक्सप्लेन द फॉर्मेशन ऑफ द COF63- आयन ऑन द बेसिस ऑफ VBT. तर तुमच्या टेक्स्टमध्ये 4 एक्झाम्पल सॉल्व्ह केले, तर त्यांच्यापैकीच हे क्वेश्चन्स आहे. एक्सप्लेन द फॉर्मेशन, त्यामध्ये काय असणार आहे, बॉन्डिंग, हायब्रिडायझेशन, टाइप, जिओमेट्री. आणि आयडेंटिफाय वेदर द लिगँड इज वीक फील्ड ऑर स्ट्रॉंग फील्ड लिगँड. तर फ्लोरीन आहे, फ्लोरीन हा वीक फील्ड लिगँड आहे. तेच तुम्ही नोट करू शकता तिथे की व्हॉट टाइप ऑफ लिगँड इज देअर. दॅट्स अ फ्लोरीन. हॅलोजन्स स्ट्रॉंग फील्ड लिगँड का वीक फील्ड लिगँड. ठीक आहे. व्हॉट आर द बायडेंटेंट लिगँड. तर बायडेंटेंट लिगँड म्हणजे काय, जस्ट डेफिनेशन, गिव्ह 1 एक्झाम्पल. डेफिनेशनसाठी तुम्हाला 2 मार्क्स मिळतील आणि एक्झाम्पलसाठी 1 मार्क्स मिळेल. तर दीज आर द 3 मार्क्स क्वेश्चन. सो सिम्पल, बायडेंटेंट लिगँड. त्यानंतर नेक्स्ट, डिफरन्स बिटवीन अ डबल सॉल्ट अँड कोऑर्डिनेट कंपाऊंड. हा एक क्वेश्चन IMP क्वेश्चन आहे. तर हा एक क्वेश्चन तुमच्या एक्झामला विचारता येऊ शकेल. तर हा एक IMP क्वेश्चन करून ठेवा. डबल सॉल्ट अँड कोऑर्डिनेट कंपाऊंड्स 2 मार्क्सचा डिफरन्स आहे.
डिफरन्स इन द सेन्स दॅट तुम्हाला रिॲक्शन नोट करायला लागेल आणि जो डबल सॉल्ट आहे ते एक्झाम्पल नोट करायला लागेल. तर चॅप्टरच्या स्टार्टिंगला डबल सॉल्ट नोट केलेला आहे, तर प्लीज आपण तो फॉर्म्युला पहा तिथे आणि तो फॉर्म्युला नोट करता आला पाहिजे तुम्हाला. राईट द टू ॲप्लिकेशन ऑफ कोऑर्डिनेट कंपाऊंड. जे कोऑर्डिनेट कंपाऊंड्स आहे त्यांचे टू ॲप्लिकेशन्स नोट करायचे. तर टेक्स्टमध्ये ॲट द एंड कोऑर्डिनेट कंपाऊंडचे ॲप्लिकेशन्स आहे, कोऑर्डिनेशन कंपाऊंड त्यांचे 4 ते 5 ॲप्लिकेशन्स आहे. त्यांच्यापैकी 2 तर तुम्हाला आलेच पाहिजे, कारण हा क्वेश्चन 2 ॲप्लिकेशनसाठी आहे. 2021 September 1 marks question. So this is a very easy question and this is the most frequent asked question. Write IUPAC name of FeCO5 complex. तर हा जो कॉम्प्लेक्स आहे FeCO5 कॉम्प्लेक्स त्याचा IUPAC नेम नोट करायचं आहे. टेक्स्टमध्ये जो टेबल आहे IUPAC नेमचा टेबल तोच करायचा आहे आपण, त्यातलेच क्वेश्चन येतात. हा क्वेश्चन सप्टेंबर 2021 चा आहे. दिस इज अ क्वेश्चन फॉर 1 mark. एक्सप्लेन कटायोनिक, अनायोनिक अँड न्यूट्रल स्फिअर कॉम्प्लेक्सेस विथ एक्झाम्पल. तर त्याच्यामध्ये तुम्हाला 3 विचारलेत. पहा, हा मार्च 2022 चा गेल्या वर्षीचा क्वेश्चन आहे. हा मार्च 2022 3 मार्चचा क्वेश्चन आहे. कटायोनिक कॉम्प्लेक्स डेफिनेशन एक्झाम्पल, अनायोनिक कॉम्प्लेक्स डेफिनेशन एक्झाम्पल, न्यूट्रल स्फिअर कॉम्प्लेक्स डेफिनेशन एक्झाम्पल विल गेट द 3 marks. ओके, त्यानंतर या खालचे क्वेश्चन्स मी एक्सप्लेन केलेत तुम्हाला. ओके, दॅट्स मार्च 2022 चे. देन याच्यानंतर काही MCQ चे क्वेश्चन्स असेल. ओके, नाउ स्टार्ट द MCQs क्वेश्चन. दीज आर द प्रिव्हियस बोर्ड आस्क क्वेश्चन आणि अंडर द MCQs क्वेश्चन. तर त्यामध्ये मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स मध्ये द कॉम्प्लेक्स साइन CO H2O6ONO अँड देन NO2. तर व्हॉट टाइप कॉल्ड. तर हे लिंकेज आहे का आयोनायझेशन आहे, कोऑर्डिनेशन आहे का ज्योमेट्रिकल आहे. यस, दिस इज अ लिंकेज आयसोमर्स. तर हे एकमेकांचे लिंकेज आयसोमर्स आहे. त्यांना ॲम्बिडेंटेंट लिगँड असं पण म्हणतात, ॲम्बिडेंटेंट ऑर लिंकेज आयसोमर्स. कारण इथे ऑक्सिजन थ्रू बॉन्डिंग आहे, इथे नायट्रोजन थ्रू बॉन्डिंग आहे. गेट इट. तर दिस आर द डिफरंट नायट्रो नायट्रिटो, सायनो आयसोसायनो नायट्राइल असं. IUPAC नेम ऑफ द K4FeCN6. तर K4FeCN चा IUPAC नेम काय असणार आहे. क्वेश्चन IMP हा पण क्वेश्चन तुमच्या एक्झामला येऊ शकेल. मोहोर सॉल्ट इज. तर यापैकी मोहोर सॉल्ट कोणता आहे. मोहोर सॉल्ट इज. तर हा डबल सॉल्ट आहे. तर मोहोर सॉल्ट कोणता आहे. फेरस अमोनियम सल्फेट, फेरस सल्फेट, अमोनियम सल्फेट, फेरिक सल्फेट. तर फेरस अमोनियम सल्फेट इज द मोहोर सॉल्ट. तुमच्या टेक्स्टला फ्रंट पेजलाच हे नोट केलेलं आहे, फर्स्ट पेजला. तर टेक्स्ट बुक ओके दॅट्स अ कोऑर्डिनेशन कंपाऊंडचं जे फर्स्ट पेज आहे तिथे सर्व मोहोर सॉल्ट, डबल सॉल्ट नोट केलेलं आहे. आपण चेक करा. विच ऑफ द फॉलोइंग कॉम्प्लेक्स विल गिव्ह द व्हाईट प्रिसिपेट ऑन ट्रीटमेंट विथ द बेरियम नायट्रेट. तर बेरियम नायट्रेट बरोबर जर का रिॲक्शन झाली तर कोणता कॉम्प्लेक्स हा व्हाईट पीपीटी देणार आहे. ओके, दीज आर द मार्च 2015 क्वेश्चन्स. व्हॉट इज इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर ऑफ Fe. तर Fe चा इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर किती असेल. व्हॉट आर द इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर ऑफ Fe. Z is given, complex is given and use the formula to calculate the effective atomic number. Cisplatin compound is used in the treatment of. तर cisplatin म्हणजे ट्रान्झिशन कंपाऊंड्स आहे त्यांचा यूज आहे इन द मेडिसिनमध्ये cisplatin यूज ॲज अ अँटी कॅन्सर ड्रग. तर दीज आर द ट्रीटमेंट फॉर द कॅन्सर, अँटी कॅन्सर ड्रग. तर दीज आर द ऑप्शन्स. तर प्लीज हे क्वेश्चन सॉल्व करा. हे तुमच्या टेक्स्टमध्ये ॲप्लिकेशन्समध्ये गिव्हन आहे. Okay, next question. Effective atomic number rule is used to find. The effective atomic number is used to find. So what are the options? The options कोणते असतील. Effective atomic number rule is used to find the geometry of the complex, stability of the complex, number of isomers of complex, number of possible ligands around the metal line in the complex.
Then what is the option? So these are the questions. July 2017 चा question आहे. Effective atomic number rule is used to find the ligand diethylene triamine is. तर हा जो ligand आहे diethylene triamine, it is monodentate, bidentate, tridentate or the tetradentate. So these are the questions. March 2018 चा question आहे. The ligand ethylene triamine is. So what type of ligand? It is monodentate, bi, tri, tetra. The ligand triethyl, that's ethylene tetraamine is. So ethylene, that's a triethyl tetraamine. So ha monodentate, bidentate, tridentate or tetradentate. What type of ligands? July 2018 चा question है. Identify the complex ion. So identify the complex ion in which of the effective atomic number of the central atom 35. The effective atomic number 35 आहे. तर कॉम्प्लेक्स कोणता असेल? तर कोबाल्ट, आयर्न आणि झिंक यांचे ॲटॉमिक नंबर गिव्हन आहे. हा क्वेश्चन मार्च 2020 चा क्वेश्चन आहे. कोऑर्डिनेशन नंबर ऑफ कोबाल्ट इन. तर कोबाल्टचा कोऑर्डिनेशन नंबर कॉम्प्लेक्स मध्ये गिव्हन तुम्हाला विचारलाय. कोऑर्डिनेशन नंबर. तर कोऑर्डिनेशन नंबर इज द नंबर ऑफ लिगँड्स अटॅच टू सेंट्रल मेटल ॲटम. तर दीज आर द 6. तर हा 6 चा कोऑर्डिनेशन नंबर आहे. नोव्हेंबर 2020 चा क्वेश्चन आहे. The correct IUPAC name of the Na3AlF6. तर Na3AlF6 असेल त्याचा IUPAC नेम काय? What are the IUPAC name of the Na3AlF6? सप्टेंबर 2021 चा क्वेश्चन आहे. तर सोडियम हेक्साफ्लोरोअल्युमिनेट. तर दिस इज द आन्सर. सोडियम हेक्साफ्लोरोअल्युमिनेट. ऑक्सिडेशन स्टेट +3. The correct formula for the complex. तर हा जो करेक्ट फॉर्म्युला फॉर द कॉम्प्लेक्स आहे सोडियम हेक्सासायनोफेरेट. तो सोडियम हेक्सासायनोफेरेट ॲट्स थर्ड ऑक्सिडेशन स्टेट पाहिजे त्याची आयर्नची. तर Na3FeCN6. तर दिस इज द आन्सर. Na3A दॅट्स Na3FeCN6. क्वेश्चन मार्च 2022 चा क्वेश्चन आहे. मार्च 2022. तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन सर. तर प्लीज हे क्वेश्चन्स नोट करून घ्या आणि सेम पॅटर्नचे क्वेश्चन तुम्हाला सॉल्व करायचे. तर येस दीज आर द क्वेश्चन्स फॉर द बोर्ड एक्झामिनेशन. तर एवढे बोर्डचे क्वेश्चन्स आहे. अजून काही यांच्यामध्ये मी तुम्हाला काही प्रॅक्टिसला क्वेश्चन एक देतो. प्रॅक्टिसला एक क्वेश्चन घ्या आपण. तर प्रॅक्टिसमध्ये क्वेश्चन्स आहे. तर हे व्हेरी शॉर्ट आन्सर क्वेश्चन्समध्ये MCQ चे क्वेश्चन असतात तुला. दॅट्स अ कोऑर्डिनेशन कंपाऊंड. सो कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स मध्ये नंबर 1 दॅट्स MCQ. तर अमॉंग द फॉलोइंग ॲम्बिडेंटेड लिगँड इज. तर यांच्यापैकी ॲम्बिडेंटेड लिगँड कोण असणार आहे? तर मी आन्सर नोट्स केलेत पहा, तुम्ही चेक करू शकता. सायनाइड, आयसोसायनाइड. अमॉंग द फॉलोइंग ॲम्बिडेंटेड लिगँड इज. तर ॲम्बिडेंटेड लिगँड इज अ सायनाइड, आयसोसायनाइड. द चार्ज ऑन मेटल आयन. तर मेटल आयनवर चार्ज कोणता असणार? व्हॉट आर द चार्ज ऑन मेटल आयटम? तर दीज आर द 2 +2 मेटल. म्हणजे ऑक्सिडेशन स्टेट ऑफ आयर्न किती असेल? +2 असेल. द इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर. इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर ऑफ कोबाल्ट. तर कोबाल्टची इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर किती असते ह्या कॉम्प्लेक्समध्ये? तर दीज आर द 36. तर कॅल्क्युलेशन फॉर्म्युला थ्रू कॅल्क्युलेशन करून तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता 36. The IUPAC name of the Na3AlF6 is. तर सोडियम हेक्साफ्लोरोअल्युमिनेट. हा क्वेश्चन आलाय पहा एक्झाम मध्ये पण हा आलेला क्वेश्चन आहे. हायब्रिडायझेशन ऑफ कोबाल्ट इन CONH3 कॉम्प्लेक्स आयटम. तर दीज आर द D2sp3. तर आपल्या टेक्स्टमध्ये 4 कोऑर्डिनेशन कॉम्प्लेक्स आहे त्यांचे VBT थ्रू तुम्हाला हायब्रिडायझेशन ज्योमेट्री पण गिव्हन आहे. तर प्लीज तेच एक्झाम्पल करायचे तुम्हाला, तेच एक्झाम मध्ये विचारतात. हा पण क्वेश्चन पहा. ज्योमेट्री ऑफ द COF63- कॉम्प्लेक्स आयन ऑक्टाहेड्रा. दीज आर द ऑक्टाहेड्रा. ज्योमेट्री विचारली त्यामध्ये. द पेअर ऑफ CONH3 5SO4Br अँड CONH3 5Br SO4 एक्झिबिट. तर हे दोन कॉम्प्लेक्स काय पहा. याच्यामध्ये सल्फेट इन आहे, इथे सल्फेट आउट आहे. तर आयोनायझेशन आयसोमेरिझम. तर दीज आर द टाइप ऑफ आयोनायझेशन आयसोमेरिझम.
नेक्स्ट क्वेश्चन, ड्रॉ स्ट्रक्चर ऑफ इथिलीन डायमाइन टेट्राएसिटेट आयन EDTA. हा कॉम्प्लेक्स ऍक्च्युली EDTA चा कॉम्प्लेक्स आहे. EDTA आयन. तर ड्रॉ स्ट्रक्चर ऑफ EDTA आयन. तर 1 मार्कला क्वेश्चन हा विचारता येऊ शकेल. राइट कोऑर्डिनेशन नंबर ऑफ Fe3+ इन Fe2O433- आयन ऑक्झॅलेट कॉम्प्लेक्स आहे. त्यामध्ये कोऑर्डिनेशन नंबर किती असेल? राइट केमिकल कंपोजिशन ऑफ द कार्नोलाइट. तर कार्नोलाइटचं केमिकल कंपोजिशन तुम्हाला विचारते ना एक्झाम मध्ये. हा क्वेश्चन 1 मार्कला येऊ शकतात. दीज आर द क्वेश्चन्स फॉर 1 मार्क. राइट ऑक्सिडेशन नंबर ऑफ आयर्न. ऑक्सिडेशन नंबर ऑफ आयर्न इन FeCO5. So these are the questions asked for your examination as a 1 mark. Calculate effective atomic number of iron. The effective atomic number of iron in FeCN6 4- complex ion. तर हा जो कॉम्प्लेक्स आयन आहे त्यासाठी इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर काय असणार आहे? राइट द टाइप ऑफ आइसोमेरिझम एक्झिबिटेड बाय द CONH3 5NO2 2+ अँड CONH3 5ONO पेअर ऑफ कॉम्प्लेक्स. तर इथे नायट्रो आहे, इथे नायट्रिटो आहे. तर नायट्रो नायट्रिटो लिंकेज आइसोमेरिझम. दीज आर द टाइप ऑफ लिंकेज आइसोमेरिझम. तर हा क्वेश्चन 1 मार्कचा क्वेश्चन. दीज आर द 1 मार्क क्वेश्चन. राइट द IUPAC नेम ऑफ द CO दॅट्स FeCN6 4-. यामध्ये ओके हा जो कॉम्प्लेक्स गिव्हन आहे त्याचा IUPAC नेम नोट करायचं आहे. जस्ट राईट द IUPAC नेम फॉर द 1 मार्क. शॉर्ट आन्सर क्वेश्चन्स मध्ये टाइप 1 आहे. तर टाइप 1 मध्ये 2 मार्क्सचा क्वेश्चन्स आहे शॉर्ट आन्सर क्वेश्चन्स. एक्सप्लेन होमोलेप्टिक अँड हेट्रोलेप्टिक कॉम्प्लेक्सेस. तर हे क्वेश्चन्स तुम्हाला 2 मार्कला विचारता येऊ शकतात. तर एक्सप्लेनेशन मध्ये डेफिनेशन लिहायची आणि एक्झाम्पल्स नोट करायचे. डेफिनेशन अँड एक्झाम्पल्स. ओके. राइट द 4 पॉस्टुलेट्स ऑफ द वर्नर थेरी. तर वर्नर थेरीचे 4 पॉस्टुलेट्स नोट करायचे त्यासाठी. तर इथे तुम्हाला 2 मार्क्सचा क्वेश्चन हा 4 पॉइंट्स आहे. तर 4 पॉइंट्स नोट केले तुम्ही. 4 पॉस्टुलेट्स ऑफ वर्नर थेरी. येस, विल गेट द 2 मार्क. राइट एनी 1 एक्झाम्पल ईच ऑफ द बायडेंटेंट अँड ॲम्बिडेंटेंट लिगॅन्ड. तर बायडेंटेंट अँड ॲम्बिडेंटेंट लिगॅन्ड आहे. पॉस्टुलेट्स ऑफ द वर्नर थेरी. तर यासाठी तुम्हाला 2 मार्क्स मिळतील. तर 1 एक्झाम्पल नोट करायचे बायडेंटेंट अँड द ॲम्बिडेंटेंटचे. जस्ट राईट द ओनली एक्झाम्पल्स, विल गेट द 2 मार्क्स. डिस्टिंग्विश बिटवीन डबल सॉल्ट अँड कोऑर्डिनेशन कॉम्प्लेक्स. तर कोऑर्डिनेशन कॉम्प्लेक्स आणि डबल सॉल्ट आहे यांचं जस्ट डिस्टिंग्विश करायचं आहे तुम्हाला विथ एक्झाम्पल्स. डिफाईन द फॉलोइंग टर्म्स. तर डिफाईन द फॉलोइंग टर्म्स मध्ये कोऑर्डिनेशन आयसोमेरिझम आणि हायड्रेटेड आयसोमेरिझम. तर यांचे डेफिनेशन नोट करायचे आणि एक्झाम्पल. डिफाईन द फॉलोइंग टर्म्स. कोऑर्डिनेशन isomers and hydrated isomers. Just define it. Write 2 applications of coordination compounds. तर coordination compound चे 2 ऍप्लिकेशन नोट करायचे 2 मार्क्स साठी. तर हा एक क्वेश्चन IMP आहे. तर हा क्वेश्चन तुम्हाला सॉल्व्ह करता आलाच पाहिजे. तर प्लीज आपण चेक करा. आपल्या टेक्स्टच्या एंडला हे गिव्हन आहे. त्यानंतर शॉर्ट आन्सर क्वेश्चन मध्ये 3 मार्क्सचे क्वेश्चन कसे असू शकतात. तर राईट क्लासिफिकेशन ऑफ लिगॅन्ड्स. तर लिगॅन्डचं क्लासिफिकेशन ऑफ लिगॅन्ड विथ 1 एक्झाम्पल इच टाईप. तर तुम्हाला क्लासिफिकेशन ऑफ लिगॅन्ड असू शकेल विथ 1 एक्झाम्पल इच. डिफाईन द फॉलोइंग टर्म्स. तर डिफाईन द फॉलोइंग टर्म मध्ये कोऑर्डिनेशन आयसोमर्स, हायड्रेटेड आयसोमर्स हा एक क्वेश्चन येऊ शकेल. ड्रॉ द स्ट्रक्चर 6 आयसोमर्स ऑफ द CONH3 4Cl2 1+. तर जस्ट इट इज ड्रॉइंग. तर तुमच्या टेक्स्ट मध्ये याचं ड्रॉइंग दिलेलं आहे. दॅट्स अ ड्रॉ द आयसोमर्स. तर हा आयसोमर ड्रॉ करता आला पाहिजे. कॅल्क्युलेट द इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर विथ सिग्निफिकन्स. आणि त्यामध्ये विचारलंय तुम्हाला फॉर्म्युला विचारलाय. राईट द फॉर्म्युला 1 मार्क अँड टू कॅल्क्युलेट द इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर ऑफ FeCN6 3-.
राईट द IUPAC नेम ऑफ द निकेल टेट्रा, ओके दॅट्स अ टेट्रा सायनाइड 2-. तर IUPAC नेम्स नोट करायचे तुम्हाला. IUPAC नेम ऑफ द निकेल टेट्रा सायनाइड 2-. आणि ड्रॉ द जिओमेट्रिकल आयसोमर ऑफ द फॉलोइंग कॉम्प्लेक्सेस. तर हे जे फॉलोइंग कॉम्प्लेक्सेस आहे त्यांचे तुम्हाला जिओमेट्रिकल आयसोमर्स नोट करायचे. तर तुमच्या टेक्स्टमध्ये या दोघांचे पण जिओमेट्रिकल आयसोमर्स नोट केले. त्यामध्ये सिस ट्रान्स असेल तर ते तुम्हाला नोट करायचे. अँड द डी अँड एल असेल, डेक्स्ट्रो अँड लिव्हो. ऑप्टिकल आयसोमर्स पण गिवन आहे आणि सिस ट्रान्स. तर जिओमेट्रिकल विचारले ना तुम्हाला, तर जिओमेट्रिकल म्हणजे सिस ट्रान्स. आणि स्टिरिओ आयसोमर्स असेल, स्टिरिओमध्ये ऑप्टिकलमध्ये डेक्स्ट्रो लिव्हो. तर प्लीज आपण आपल्या टेक्स्टमध्ये चेक करा. तर हे क्वेश्चन सॉल्व्ह केलेले क्वेश्चन्स आहे. ओके देन आणि मार्क करून ठेवा. तर यापैकी एक क्वेश्चन तुम्हाला एक्झामला सॉल्व्ह करायचा आहे. डिफाईन लिगँड्स. तर तुम्हाला लिगँड्स म्हणजे काय, डिफाईन लिगँड्स, जस्ट डेफिनेशन फॉर 1 मार्क. एक्सप्लेन द मॅग्नेटिक प्रॉपर्टीज ऑफ निकेल टेट्रा सायनाइड 2-. तर टेक्स्टमध्ये तुमच्या 4 कंपाऊंड सॉल्व्ह केले. तर 4 पैकी तुम्हाला एक तर येणारच आहे. त्यापैकी निकेल टेट्रा सायनाइड 2- आहे आणि अजून पण बाकीचे 3 बाकी. तर प्लीज ते करा आपण. त्यापैकी एक येईल आणि दॅट्स डिफाईन द लिगँड्स करायचे तुम्हाला. डिफाईन अनोनिक स्फेअर कॉम्प्लेक्सेस, कोऑर्डिनेशन नंबर आणि ड्रॉ ऑप्टिकल आयसोमर्स ऑफ द COCN दॅट्स EN थाईस 3+. तर टेक्स्टमध्ये गिवन आहे तुम्हाला ऑप्टिकल आयसोमर्स. ऑप्टिकल आयसोमर्समध्ये डेक्स्ट्रो लिओ. तर प्लीज चेक करा डेक्स्ट्रो लिओ. तर हा एक पार्ट त्यामध्ये गिवन आहे आणि त्यांचे आयसोमर ड्रॉइंग आणि अनोनिक आणि कोऑर्डिनेशन नंबर. तर जस्ट यांची डेफिनेशन नोट करायची. राईट द डेफिनेशन ओनली. ओके दीज आर द व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन्स. त्याच्यानंतर दॅट्स द लॉंग आन्सर क्वेश्चन्समध्ये 4 मार्कच्या क्वेश्चन्समध्ये क्वेश्चन्स येऊ शकतात. राईट द ऑक्सिडेशन स्टेट अँड कोऑर्डिनेशन नंबर ऑफ द CONH3 दॅट्स द Cl2 1+ ion. तर हा जो कॉम्प्लेक्स गिवन आहे तर ह्या कॉम्प्लेक्सचं तुम्हाला ऑक्सिडेशन स्टेट अँड कोऑर्डिनेशन नंबर तर तुम्हाला हे नोट करता आलं पाहिजे. ऑक्सिडेशन स्टेट अँड कोऑर्डिनेशन नंबर. कॅल्क्युलेट द इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर ऑफ आयर्न इन FeCN6 4-. तर इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबरचा फॉर्म्युला आणि देन त्याचं कॅल्क्युलेशन तुम्हाला करता आलं पाहिजे. राईट द IUPAC नेम्स. त्याचं IUPAC नेम एक नोट करता आलं पाहिजे. टेक्स्टमध्ये गिवन आहे, टेबल आहे, तर तेच IUPAC नेम करायचे. एक्सप्लेन वाय CONH3 ion इज लो स्पिन. तर हा कॉम्प्लेक्स लो स्पिन काय, बिकॉज अमोनिया इज स्ट्रॉंग फील्ड लिगँड ना. अमोनिया जर का स्ट्रॉंग फील्ड लिगँड असेल तर पेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन टेक्स प्लेस अँड देन बॉन्डिंग टेक्स प्लेस. सो इट इज अ लो स्पिन. पण व्हाय इट इज लो स्पिन, तर त्यासाठी तुम्हाला जिओमेट्री ड्रॉ करायला लागेल, हॅबिटेशन नोट करायला लागेल. तर हा क्वेश्चन 2 मार्क्ससाठी, कारण टोटल क्वेश्चन 4 मार्क्ससाठी ना, त्यामुळे 2 मार्क्स इथे मिळतील आणि सेकंड 2 मार्क्स इथे मिळतील. नंबर ऑफ अनपेड इलेक्ट्रॉन्स अँड राईट द जिओमेट्री. यस एकच क्वेश्चन आहे हा, होल क्वेश्चन 4 मार्क्ससाठी क्वेश्चन आहे. कॉम्प्लेक्स पण सेम आहे, सेम जिओमेट्री, नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स अँड द वाय इट इज लो स्पिन. तर यासाठी पूर्ण 4 मार्क्स मिळतील. Answer the following with respect to. The answer the following with respect to COF63- ion and with respect to COF63- ion. Type of hybridization. Hybridizationचा टाइप काय असेल, नंबर ऑफ अनपेड इलेक्ट्रॉन्स, त्यामध्ये किती नंबरचे अनपेड इलेक्ट्रॉन्स असतील, जिओमेट्री काय असेल आणि मॅग्नेटिक प्रॉपर्टी. ओके दॅट्स मॅग्नेटिक प्रॉपर्टी. तर हे 4 पॉइंट्स तुम्ही नोट केले तर यस विल गेट द 4 मार्क्स. Yes, these are that's a broad level question, that's a 4 marks questions. So these are the questions for practice. तर हे क्वेश्चन प्रॅक्टिससाठी सॉल्व्ह करा. त्यानंतर अजून काही क्वेश्चन्स मी तुम्हाला यामध्ये देतोय, तर ते एक आपण चांगले सॉल्व्ह करा. त्यामध्ये नंबर 1 क्वेश्चन, द ऑक्सिडेशन स्टेट ऑफ कॉबल्ट. तर आता हे MCQ लेवलचे क्वेश्चन्स आहेत, तर चूज द मोस्ट करेक्ट ऑप्शन्स. MCQ लेवलला हे क्वेश्चन एक सॉल्व्ह करा जस्ट ॲज अ प्रॅक्टिस. द ऑक्सिडेशन स्टेट ऑफ कोबाल्ट आयन इन द कॉम्प्लेक्स. तर कोबाल्ट आयनची कॉम्प्लेक्स, ओके कोबाल्ट आयन आहे, यामध्ये त्याची ऑक्सिडेशन स्टेट किती असेल, तर ऑप्शन +2 +3 +1 +4. IUPAC नेम ऑफ द कॉम्प्लेक्स. तर हा कॉम्प्लेक्सचा IUPAC नेम नोट करायचे तुम्हाला. तर आपल्या टेक्स्टमध्ये टेबल आहे, त्या टेबलमध्ये हा कॉम्प्लेक्स गिवन आहे, आपण चेक करा, विल गेट द आन्सर.
फॉर्म्युला फॉर द कंपाउंड सोडियम हेक्सासायनोफेरेट. तर सोडियम हेक्सासायनोफेरेट आहे हा कॉम्प्लेक्स आहे, तर याचा फॉर्म्युला काय असणार? व्हॉट विल बी देअर फॉर्म्युला? विच ऑफ द फॉलोइंग कॉम्प्लेक्स एक्झिस्ट ॲज अ सिस अँड ट्रान्स आयसोमर्स. तर खालीपैकी कोणता सिस आणि ट्रान्स आयसोमर मध्ये एक्झिस्ट असेल? तर हे क्वेश्चन सर्व टेक्स्टबुक लेवलचे क्वेश्चन्स आहे. टेक्स्टबुकमध्ये याचे आन्सर्स आहेत, तुम्ही थोडे शोधले तेच तुम्हाला आन्सर्स मिळेल. आणि यस, दॅट्स अ फाइंडिंग, तर तुमचा स्टडी पण असणार आहे. ओके, तर प्लीज यांचे आन्सर फाइंड आउट करा आणि आन्सर नोट करून ठेवा. येस, विल गेट दॅट्स 1 मार्क फॉर द इच MCQ. विच ऑफ द फॉलोइंग कॉम्प्लेक्सेस आर कायरल. यांच्यापैकी कोणता कॉम्प्लेक्स हा कायरल आहे? ओके, तर दीज आर द व्हेरी इंपॉर्टंट क्वेश्चन आज ऑल्सो फॉर CET एक्झामिनेशन. तर हे सेम क्वेश्चन CETला पण विचारतात, पण हे क्वेश्चन तुमच्या बोर्डसाठी व्हेरी व्हेरी इंपॉर्टंट क्वेश्चन्स आहे. ऑन द बेसिस ऑफ द CFT प्रिडिक्ट द नंबर ऑफ अनपेड इलेक्ट्रॉन. तर नंबर ऑफ अनपेड इलेक्ट्रॉन अकॉर्डिंग टू द CFT क्रिस्टल फील्ड थेरी 1, 2, 3, 4. These are the options. When the excess of the silver nitrate is added to the complex, 1 mole of AgCl is precipitated. तर AgCl आहे Ag1 प्लस ना 1 मोल, तर 1 मोल एक क्लोरीन बाहेर पाहिजे ना, मग हा एक क्लोरीन बाहेर आहे पाहिजे, हा कोऑर्डिनेशन स्पेअरच्या बाहेर आहे, त्यामुळे याचा आन्सर काय असेल? करेक्ट. तर दिस हे क्वेश्चन एकदम सोपे क्वेश्चन असतात, पण चेक करा आपण एकदा. ओके, याची प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस केल्यानंतर यस विल गेट द मॅक्सिमम स्कोर. द सम ऑफ द कोऑर्डिनेशन नंबर अँड ऑक्सिडेशन नंबर ऑफ M इज अ मेटल ॲट द सेंटर. अँड देन तुम्हाला कोऑर्डिनेशन नंबर विचारलाय. द सम ऑफ ऑक्सिडेशन नंबर अँड द कोऑर्डिनेशन नंबर. कोऑर्डिनेशन नंबर ऑक्सिडेशन नंबरची सम विचारलेली. तर यस, हा एक क्वेश्चन आपण सॉल्व्ह करा. हा एक IMP क्वेश्चन आहे. ठीक आहे, तर दिस आर व्हेरी इंपॉर्टंट क्वेश्चन्स. नेक्स्ट क्वेश्चन. ओके, राईट द फॉलोइंग इन द 1 or 2 सेंटेन्सेस. तर आन्सर तुम्हाला 1 to 2 सेंटेन्स मध्ये लिहायचं आहे. हार्डली 1 किंवा 2 मार्कचे क्वेश्चन्स आहे. राईट द फॉर्म्युला. तर फॉर्म्युला नोट करायचे, 1 मार्कसाठी क्वेश्चन या. तर दीज आर द कॉम्प्लेक्स. प्रिडिक्ट वेदर द कॉम्प्लेक्स इज कायरल. राईट द स्ट्रक्चर ऑफ द इनॅन्शियोमर. हा 2 मार्कचा क्वेश्चन येऊ शकेल की हा कॉम्प्लेक्स कायरल आहे का अकायरल आहे, म्हणजे ऑप्टिकली ऍक्टिव्ह आहे का इनऍक्टिव्ह आहे, आणि त्याची इनॅन्शियोमर्स ड्रॉ करा. इनॅन्शियोमर्स म्हणजे कोणते? D and L आयसोमर दोन्ही पण. डेक्स्ट्रोलिओ म्हणजे मिरर इमेज ड्रॉ करायचं होते, मिरर इमेज. नेम द लेविज ऍसिड अँड बेसिस इन द कॉम्प्लेक्स. तर लेविज ऍसिड लेविज बेसिस या कॉम्प्लेक्स मध्ये नोट करायचे. नेम द लेविज ऍसिड अँड बेसिस इन द कॉम्प्लेक्स. तर लेविज ऍसिड कोण आहे, लेविज बेस कोण आहे. व्हॉट इज द शेप ऑफ कॉम्प्लेक्स इन विच द कोऑर्डिनेशन नंबर ऑफ सेंट्रल आयटम इज 4. जर का कोऑर्डिनेशन नंबर 4 असेल तर शेप ऑफ द कॉम्प्लेक्स काय असेल? ओके, इज द कॉम्प्लेक्स कटायोनिक और अनायोनिक. हा जो कॉम्प्लेक्स गिव्हन आहे हा कटायोनिक आहे का अनायोनिक आहे? इफ द ऑक्सिडेशन स्टेट ऑफ कोबाल्ट. ओके, इफ द ऑक्सिडेशन स्टेट ऑफ कोबाल्ट इज +3. तो कोबाल्टची ऑक्सिडेशन स्टेट +3 आहे. मग हा जो कॉम्प्लेक्स आहे हा कटायोनिक असेल का अनायोनिक असेल? व्हॉट वुड बी द चार्ज ऑन द कॉम्प्लेक्स आयन? ओके, दिस इज व्हेरी इंटरेस्टिंग क्वेश्चन. Consider the complex CuNH3,4, PtCl4 and PtNH3,4, CuCl4. What type of isomerism these two complexes exhibit? तर ह्या 2 कॉम्प्लेक्स मध्ये कोणते आयसोमेरिझमचा टाइप असणार? व्हॉट टाइप ऑफ आयसोमेरिझम दे एक्झिस्ट? ओके, तर प्लीज फाइंड आउट करा. दीज आर दॅट्स अ टेक्स्टबुक लेवल क्वेश्चन्स. हे टेक्स्टबुक लेवलचे क्वेश्चन्स आहे, तर ही इझी सॉल्व्ह करू शकता. मेन्शन 2 ऍप्लिकेशन्स ऑफ कोऑर्डिनेशन कंपाऊंड. तर कोऑर्डिनेशन कंपाऊंडचे 2 ऍप्लिकेशन्स. ओके, हा क्वेश्चन स्ट्रेट फॉरवर्ड आहे. डायरेक्ट तुमच्या टेक्स्ट मध्ये ऍट द एंड एक पेज गिव्हन आहे, तिथे ऍप्लिकेशन्स नोट केलेले आहे कोऑर्डिनेशन कंपाऊंडचे. दॅट्स 4 to 5 गिव्हन. तर त्यांच्यापैकीच तुम्हाला 2 नोट करायचे फॉर 2 मार्क्स. नेक्स्ट क्वेश्चन. व्हॉट आर बायडेंटेंट लिगॅन्ड. तर बायडेंटेंट लिगॅन्ड म्हणजे काय? व्हॉट आर बायडेंटेंट लिगॅन्ड? गिव्ह 1 एक्झाम्पल्स. बायडेंटेंट लिगॅन्ड आणि त्यांचं एक एक्झाम्पल नोट करायचंय. क्वेश्चन 2 मार्कला असू शकेल. व्हॉट इज द कोऑर्डिनेशन नंबर अँड ऑक्सिडेशन स्टेट ऑफ मेटल इन द कॉम्प्लेक्स. तर हा एक कॉम्प्लेक्स गिव्हन आहे, त्यांच्यामध्ये ऑक्सिडेशन स्टेट आणि कोऑर्डिनेशन नंबर नोट करायचे. तर दीज आर द 2 मार्क्स क्वेश्चन.
व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन डबल सॉर्ट अँड कॉम्प्लेक्स. तर डबल सॉर्ट आणि कॉम्प्लेक्स यांच्यामधला डिफरन्स आहे, एक एक्झाम्पल द्यायचं. क्लासिफाय द फॉलोइंग कॉम्प्लेक्स ॲज अ होमोलेप्टिक अँड हेट्रोलेप्टिक. तर खाली काही कॉम्प्लेक्सेस गिवन आहे, त्यांचे फॉर्म्युला गिवन आहे, एकाचं नाव गिवन आहे, त्याचा फॉर्म्युला नोट करायला लागेल. अँड देन राईट देअर द होमोलेप्टिक अँड हेट्रोलेप्टिक कॉम्प्लेक्सेस. तर होमोलेप्टिक म्हणजे काय आणि हेट्रोलेप्टिक म्हणजे काय. ओके, जस्ट क्लासिफाईड इट. क्लासिफाईड करायचे 1 2 3 4 कॉम्प्लेक्स फॉर 2 मार्क. राईट फॉर्म्युला ऑफ द फॉलोइंग कॉम्प्लेक्सेस. तर हे फॉलोइंग कॉम्प्लेक्सेस आहे, त्यांचे जस्ट फॉर्म्युला नोट करायचे. राईट द फॉर्म्युला. तर IUPAC नेम इज गिवन. राईट द फॉर्म्युला फॉर 2 मार्क्स. व्हॉट आर आयोनायझेशन आयसोमर्स. आयोनायझेशन आयसोमर्स म्हणजे काय, जस्ट डेफिनेशन, गिव्ह वन एक्झाम्पल. व्हॉट आर हाय स्पिन अँड लो स्पिन कॉम्प्लेक्सेस. जस्ट डेफिनेशन अँड गिव्ह वन एक्झाम्पल. COCl4 2- is tetrahedral complex. Draw its box orbital diagram. State which orbital participate in hybridization. कोणते ऑर्बिटल भाग घेतात, म्हणजे sp3 का sp3d का d2 sp3. ठीक आहे, व्हॉट टाइप ऑफ हायब्रिडायझेशन. तर हा कॉम्प्लेक्स तुमच्या टेक्स्टमध्ये गिव्हन आहे, प्लीज चेक करा. व्हॉट आर स्ट्रॉंग फील्ड अँड वीक फील्ड लिगँड्स. स्ट्रॉंग फील्ड आणि वीक फील्ड लिगँड म्हणजे काय, डेफिनेशन. One example of each will get the 2 marks. With the help of the CFT, crystal field theory, that's the energy level diagram, explain why the complex is color. हा complex color काय, why it is color by using the CFT. CFT stand for crystal field theory. तर हा एक क्वेश्चन 2 मार्कच्या क्वेश्चन मध्ये असू शकेल. That's the CFT. CFT stand for crystal field theory. नेक्स्ट क्वेश्चन्स. आन्सर्स इन ब्रीफ. आन्सर इन ब्रीफ हे क्वेश्चन 4 मार्कला येऊ शकतात. दीज आर द क्वेश्चन्स फॉर 4 मार्क्स. एक्सप्लेन व्हॅलन्स बॉन्ड डिस्क्रिप्शन फॉर बॉन्डिंग इन द कॉम्प्लेक्स. तर हा एक कॉम्प्लेक्स आहे, व्हॅनेडियम टेट्राक्लोराइड. ड्रॉ द बॉक्स डायग्राम मेटल. विच हायब्रिड ऑर्बिटल यूज फॉर द मेटल. ओके, हायब्रिड ऑर्बिटल कोणते, म्हणजे sp3 का d2 sp3. स्टेट द नंबर ऑफ अनपेड इलेक्ट्रॉन्स. त्यांच्यामध्ये अनपेड इलेक्ट्रॉन किती स्टेट करायचे 1 मार्क्ससाठी. क्वेश्चन हा पूर्ण 4 मार्क्सचा असू शकेल. ड्रॉ द क्वालिटेटिव्ह एनर्जी लेवल डायग्राम शोइंग द d ऑर्बिटल स्प्लिटिंग इन द ऑक्टाहेड्रल एन्व्हायरमेंट. प्रिडिक्ट द नंबर ऑफ अनपेड इलेक्ट्रॉन्स इन द कॉम्प्लेक्स. इज द कॉम्प्लेक्स डायमॅग्नेटिक और पॅरामॅग्नेटिक. इज इट कलर. एक्सप्लेन. तर हा कॉम्प्लेक्स डायमॅग्नेटिक आहे का पॅरामॅग्नेटिक आहे, तो कलर आहे का, त्यामध्ये नंबर ऑफ अनपेड इलेक्ट्रॉन किती. तर सो मेनी, दॅट्स 1 2 3 4 विचारलं तिथे. तर हा क्वेश्चन 4 मार्कला असेल. दीज आर द व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन फॉर 4 मार्क्स. ड्रॉ आयसोमर्स. तर खाली कॉम्प्लेक्स गिव्हन आहे, ड्रॉ आयसोमर्स. त्यांचे आयसोमर ड्रॉ करायचे. इट इज जिओमेट्रिकल आयसोमर्स, सिस ट्रान्स आयसोमर्स, व्हॉट टाइप ऑफ आयसोमरिझम इट शोज. लिंकेज असेल तर लिंकेज पण नोट करायला लागेल तुम्हाला. Okay, and then we'll get the 1 mark for each. Draw geometrical isomers and enantiomers of the following complexes. तर हे जे फॉलोइंग कॉम्प्लेक्सेस आहे त्यांचे इनॅन्शिओमर्स नोट करायचे, जिओमेट्रिकल आयसोमर्स पण. जिओमेट्रिकल प्लस इनॅन्शिओमर्स. जिओमेट्रिकल सिस ट्रान्स आणि इनॅन्शिओमर्स मध्ये डेक्स्ट्रोलिओ, त्यांची मिरर इमेज घ्यायची. दिस इज नोन ॲज अ मिरर इमेजेस, म्हणजे इनॅन्शिओमर्स. व्हॉट आर लिगँड्स. व्हॉट आर देअर टाइप्स. तर लिगँड्स म्हणजे काय, त्यांचे टाइप्स काय असतील. गिव्ह 1 एक्झाम्पल ऑफ इच टाइप. तर प्रत्येक टाइपचं एक एक्झाम्पल नोट करायचं. व्हॉट आर कटायनिक, अनॉनिक अँड न्यूट्रल कॉम्प्लेक्स. हा क्वेश्चन बोर्डला पण विचारलाय 2022 ला. सेम क्वेश्चन आहे, काहीच बदल नाही यामध्ये. क्वेश्चन येतात, लक्ष द्या. तर हा क्वेश्चन इम्पॉर्टंट क्वेश्चन हा विचारलाय बोर्ड 2022 ला. How stability of the coordination compounds can be explained in terms of equilibrium constant. Then just write the only parameters and okay, हा क्वेश्चन 2 मार्कला येऊ शकेल तुम्हाला. Name the factors governing the equilibrium constant of the that's a coordination that's a compound. हे दोन्ही पण सेमच क्वेश्चन्स आहे, फक्त क्वेश्चनची लँग्वेज चेंज आहे. ठीक आहे, तर these are the questions for the that's a broad questions आहे. हे क्वेश्चन्स 4 मार्कला येऊ शकतात.
बाकीचे क्वेश्चन तर मी तुम्हाला नोट करून दिलेत. ओके. ओके, नाउ स्टार्ट द नेक्स्ट क्वेश्चन्स. तर हे सर्व कोऑर्डिनेशन कंपाऊंडचे क्वेश्चन्स आहेत. तर दीज आर द क्वेश्चन फ्रॉम द कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स अँड दीज आर द व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन्स. तर प्लीज हे सर्व क्वेश्चन नोट करा, सॉल्व करा. विल गेट द मॅक्सिमम स्कोर इन द बोर्ड एक्झामिनेशन. नाउ स्टार्ट द नेक्स्ट क्वेश्चन. तर नेक्स्ट क्वेश्चन से हे दॅट्स हॅलोजन डेरिव्हेटिव्ह्ज. आणि हॅलोजन डेरिव्हेटिव्ह्ज मध्ये दोन पार्ट आहे, एक हॅलो अल्केन्स आहे आणि एक हॅलो अरिन्स आहे. तर नाउ स्टार्ट द वन बाय वन. व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन्स. तर प्लीज हे सर्व क्वेश्चन नोट करा. हॅलो अल्केन्स अँड हॅलो अरिन्स. तर दीज आर द क्वेश्चन्स. तर यामध्ये हॅलोजन डेरिव्हेटिव्हचे क्वेश्चन्स आहे. तर नंबर वन दॅट्स MCQs क्वेश्चन्स फॉर द हॅलो अल्केन्स. ओके, स्टार्टिंग ॲज दॅट्स अ ब्रॉड क्वेश्चन फॉर द 2 to 3 मार्क्सचे क्वेश्चन्स पण यामध्ये. त्यानंतर MCQs घेऊ आपण. राईट द बॅलन्स केमिकल इक्वेशन ऑफ द ॲक्शन ऑफ. तर यामध्ये तुम्हाला बॅलन्स केमिकल इक्वेशन्स विचारतं. व्हॉट आर द बॅलन्स केमिकल इक्वेशन, राईट द इक्वेशन्स. तर हा क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे. फॉस्फरस ट्रायक्लोराइड ऑन द प्रोपेन 2OL. त्याची रिॲक्शन काय असणार आहे, राईट द ओनली रिॲक्शन, विल गेट द 1 मार्क फॉर इच. हायड्रोजन ब्रोमाइड ऑन स्टायरीन इन प्रेझेन्स ऑफ पॅरॉक्साईड. इथे पॅरॉक्साईड इफेक्ट असेल HBr बरोबर. मिथिल ब्रोमाइड ऑन सिल्वर प्रोपायनेट. तर मिथिल ब्रोमाइडची रिॲक्शन सिल्वर प्रोपायनेट बरोबर काय असेल, इस्टर प्लस ब्रोमाइड. ओके, देन तर व्हॉट इज द रिॲक्शन, त्यांची रिॲक्शन काय असेल, सिल्वर प्रोपायनेट मिथिल ब्रोमाइड ऑन सिल्वर प्रोपायनेट. नेक्स्ट इज तर हे क्वेश्चन 3 मार्कला असतील. आयडेंटिफाय द A and B. तर A and B मध्ये तुम्हाला विचारतील की याच्यामध्ये A and B काय असणार आहे. तर दिस इज दॅट्स मिथिल ब्रोमाइड प्लस मॅग्नेशियम. A असेल CS3MgBr. दिस इज द CS3MgBr. आणि CS3MgBr ची रिॲक्शन जर का तुम्ही CO2 बरोबर केली, देन 2 गिव्हज अ ऍसिड. तर इथे ऍसिड तयार होणार आहे आणि हा ऍसिडिक ऍसिड असणार आहे. तर ही रिॲक्शन कार्बोक्सिलिक ऍसिड मध्ये पण. स्टेट अँड एक्सप्लेन द मार्कोनिस रूल. ओके, गिव्हिंग दॅट्स वन एक्झाम्पल. तर मार्कोनिस रूल आहे, MK रूल. तर स्टेट करायचं आहे, एक्सप्लेन करायचं आहे. मार्कोनिस ॲडिशन रूल. हा क्वेश्चन 2 मार्कला एक येऊ शकेल. हा IMP क्वेश्चन आहे. आयडेंटिफाय द A and B इन द फॉलोइंग रिॲक्शन. तर A आणि B आयडेंटिफाय करायचं आहे. तर यामध्ये A कोण आहे, B कोण आहे. तर H+Br-. तर हा Br- अटॅच होणार आहे सेकंड कार्बनला आणि हायड्रोजन फर्स्ट कार्बन. आणि अल्कोहोलिक KOH मध्ये पुन्हा एलिमिनेशन होणार आहे. म्हणजे हा A कंपाऊंड असेल CH3CH. दिस इज Br आणि CH3. आणि अल्कोहोलिक KOH मध्ये सेम प्रोडक्ट मिळेल CH3CH डबल बॉन्ड CH2. ओके, दिस इज द अल्किन्स. तर हा क्वेश्चन ऑक्टोबर 2015चा क्वेश्चन 2 मार्क्ससाठी. तर बोर्डला ऑर्गॅनिकचे क्वेश्चन्स असे असतात पहा. हाऊ इज प्रोपीन कन्वर्ट इन टू 1 ब्रोमोप्रोपेन अँड 2 ब्रोमोप्रोपेन. तर प्रोपीनचा कन्व्हर्जन 1 ब्रोमो 2 ब्रोमोन मध्ये काय असेल, मार्च 2016चा 2 मार्क्सचा क्वेश्चन आहे. तर these are the question. Propane to 1 bromopropane 2 bromopropane. Marconi's addition rule, anti-MK rule. Identify the A and B in the reaction. तर A आणि B काय असेल, identify the A and B in the and the rewrite the reaction. तर अल्कोहोलिक KOH चे एलिमिनेशन असणार आहे. तर Br आणि हा अल्फा, दिस इज अल्फा, दिस इज बीटा. तर बीटा पोझिशनला डबल बॉन्ड क्रिएट होऊ शकेल आणि देन इथे पण हा बीटा डॅश आहे. इथे 2 प्रोडक्ट मिळतील. त्यापैकी A आणि B आणि मेजर मायनॉर कोण असेल. ठीक आहे, तर अकॉर्डिंग टू द सेट-जेप रूल तर मेजर मायनॉर कोण असेल हे तुम्ही ठरवू शकता. तर हा डबल बॉन्ड इथे आला सेकंड पोझिशनला, तर दिस इज द मेजर प्रोडक्ट. ओके, म्हणजे A आणि B प्रोडक्ट काय असेल. आयडेंटिफाय द A and B इन द रिॲक्शन अँड रिराईट द कम्प्लीट रिॲक्शन.
तर ए आणि बी ओके रिराईट करायचंय, एक एक 2 मार्क्सचा क्वेश्चन आहे. ए साठी 1 मार्क, बी साठी 1 मार्क. तर दिस इज द Mg अँड देन दिस इज द Cl मायनस दिस इज द CH2 प्लस Mg. तर Mg यांच्यामध्ये इन्सर्शन होणार आहे. हा इथे ए मिळणार आहे, तो ग्रिग्नार रिएजंट आहे. ए आर द ग्रिग्नार रिएजंट. आणि देन परत वॉटरची रिॲक्शन आहे, देन विल गेट द जस्ट ओनली द दॅट्स CS3 ग्रुप. तर इथे फक्त CS3 मिळणार आहे. आणि हा ए कोण असेल तर ए असेल, दॅट्स अ सायक्लोहेक्सिन अँड देन दॅट्स अ CH2. इथे असेल Mg अँड दिस इज Cl. हा ए असेल, दिस इज ग्रिग्नार रिएजंट. आणि बी वॉटर मॉलिक्यूल्स आहे H प्लस अँड OH मायनस. देन वी यूज द मिथिल सायक्लोहेक्सिन. ओके, तर हा क्वेश्चन आहे, हा जुलै 2018 चा क्वेश्चन आहे. हा 2 मार्क्सचा क्वेश्चन आहे. तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन फॉर बोर्ड एक्झामिनेशन. व्हॉट इज ग्रिग्नार रिएजंट? तर ग्रिग्नार रिएजंट काय असणार आहे? व्हॉट इज अ ग्रिग्नार रिएजंट? 1 मार्क्स क्वेश्चन, मार्च 2019 क्वेश्चन्स आहे. ओके, ग्रिग्नार रिएजंट म्हणजे काय असणार आहे? RMgX. तर दिस इज द RMgX इज नोन ॲज अ ग्रिग्नार रिएजंट. दिस इज मायनस, दिस इज प्लस, दिस इज मायनस. Okay, where the R is a negative. This is alkyl magnesium halide as a Grignard reagent, and this is very very important reagent. तर हे क्वेश्चन्स आहे, तर हे क्वेश्चन बोर्डचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहे. प्लीज बोर्डसाठी क्वेश्चन तयारी करताना या क्वेश्चनची तयारी करायची तुम्हाला. तर यस विल गेट द मॅक्सिमम स्कोर. व्हॉट इज द ॲक्शन ऑफ फॉलोइंग ऑन इथिल ब्रोमाइड? तर इथिल ब्रोमाइड रिॲक्शन काय असणार? व्हॉट इज द इथिल ब्रोमाइड? इथिल ब्रोमाइड इज द C2H5Br. इथिल ब्रोमाइड. व्हॉट इज द ॲक्शन? अल्कोहोलिक पोटॅशियम हायड्रॉक्साईड इलिमिनेशन रिॲक्शन असणार आहे. दिस इज द इलिमिनेशन रिॲक्शन. देन टू फॉर्म द इथिन कंपाऊंड्स. तर इथे प्रोडक्ट मिळेल CH2 डबल बॉन्ड CH2. मॉइस्ट सिल्वर ऑक्साईड. तर मॉइस्ट सिल्वर ऑक्साईडची रिॲक्शन केली तर तुम्हाला मिळणार आहे इथेनॉल C2H5OH इथेनॉल. आणि सिल्वर ॲसिटेटची रिॲक्शन केली तर यस विल गेट द ॲसिटेट कंपाऊंड. तर यामध्ये इस्टर कंपाऊंड मिळेल तुम्हाला. That's a CS3, C double bond O, and then C2H5, ethyl acetate. तर दिस इज अ प्रोडक्ट. ओके, तर हे जे सर्व रिॲक्शन्स आहे, रिॲक्शन तुमच्या टेक्स्टमधल्या रिॲक्शन्स आहे. तर प्लीज आपण चेक करा, तर तुम्हाला सॉल्व्ह करता आली पाहिजे. एक्सप्लेन द रोल ऑफ आयोडिक ऍसिड इन द प्रिपरेशन ऑफ इथिल आयोडाइड. तर इथिल आयोडाइड मध्ये आयोडिक ऍसिडचा रोल काय असणार? दीज आर द स्ट्रॉंग ऑक्सिडायझिंग एजंट. क्वेश्चन 1 मार्क जुलै 2019 चा क्वेश्चन आहे. Write conversion of the 2-bromobutane, the 2-bromobutane into unsaturated hydrocarbon by using alcoholic KOH. तर 2-bromobutane पाहिजे तुम्हाला, डिहायड्रोहॅलोनेशन करायला लागेल, इलिमिनेशन रिॲक्शन. त्यासाठी अल्कोहोलिक KOH. जस्ट राईट द रिॲक्शन. रिॲक्शनसाठी तुम्हाला 2 मार्क मिळतील. राईट द रिॲक्शन फॉर प्रिपरेशन ऑफ ग्रिग्नार रिएजंट. तर ग्रिग्नार रिएजंटचं प्रिपरेशन नोट करायचंय. दीज आर द जुलै 2019 1 मार्क क्वेश्चन आहे. दिस इज द alkyl halide plus magnesium metal in presence of dry ether. Then 2 gives the RMgX. So this is known as the Grignard reagent. Just write the only reaction, will get the 1 mark. Write the balanced chemical equation for the following reaction. The balanced chemical equations note करायचे तुम्हाला. balanced chemical equations, propene ओके प्लस HBr इन प्रेझेन्स ऑफ पॅरॉक्साइड. म्हणजे काय? अँटी MQ रूल. पॅरॉक्साइड इफेक्ट, अँटी MQ रूल. 2-bromo-2-methyl propane is heated with alcoholic KOH. इलिमिनेशन रिॲक्शन आहे. डिहायड्रोहॅलोनेशन इलिमिनेशन रिॲक्शन. अल्किन्स तयार करायचे. ओके, अंडरस्टूड एव्हरीवन? हाऊ विल यू कन्वर्ट? तर तुम्हाला एक रिॲक्शन आहे, हाऊ विल यू कन्वर्ट. सप्टेंबर 2021 चा क्वेश्चन आहे 1 मार्क्स साठी. मिथिल आयोडाइड टू मिथिल आयसोसायनाइड. मिथिल आयोडाइड टू मिथिल आयसोसायनाइड. त्यासाठी तुम्हाला सायनाइडचा कॉम्प्लेक्स घ्यायला लागेल. ओके, राईट द प्रोडक्ट फॉर्म व्हेन द अल्किल हॅलाइड रिॲक्ट विथ द सिल्वर नायट्रेट. अल्किल हॅलाइड रिॲक्ट विथ द सिल्वर नायट्रेट. चेक करा टेक्स्टबुक मध्ये रिॲक्शन्स आहे 1 मार्क्स साठी. मार्च 2022 चा क्वेश्चन आहे. What is the action of following on ethyl bromide? तर इथिल ब्रोमाइड रिॲक्शन, सोडियम इन ड्राय इथर, वर्ड्स रिॲक्शन. आणि इथिल ब्रोमाइड प्लस मॅग्नेशियम इन ड्राय इथर, ग्रिग्नार रिएजंट.
मॅग्नेशियम बरोबर ग्रिग्नार रिएजंट आणि सोडियम बरोबर काय असणार आहे, वट्स किंवा वुड्स रिएक्शन, अल्केन्स तयार होतात. मार्च 2022 2 मार्क्स क्वेश्चन. Write chemical reaction for the following conversion. The chemical reaction for the following conversions: ethyl bromide to ethyl methyl ether. Okay, Williamson reaction करायला लागेल. Williamson, that's the reaction. Ethyl methyl ether, ethyl bromide to ethyl methyl ether. Okay, ethyl bromide to ethene, ethyl bromide to ethene, alcoholic KOH, dehydrogenation. Question March 2022 2 marks question. कन्वर्ट इथिल ब्रोमाइड टू, तर इथिल ब्रोमाइडचं कन्व्हर्जन करायचं आहे तुम्हाला इथिल आयोडाइड आणि इथिल फ्लोराइड बरोबर. तर हा क्वेश्चन जुलै 2022 2 मार्क्सचा क्वेश्चन. तर ओके, हे सर्व क्वेश्चन्सची तयारी करा आपण. येस, विल गेट द मॅक्झिमम स्कोर. नेक्स्ट क्वेश्चन आहे कम्प्लीट द फॉलोइंग रिएक्शन. हा क्वेश्चन जुलैसाठी विचारला आहे, जुलै 2022. जुलै 2022 2 मार्क्सचा क्वेश्चन आहे. Complete the following reaction. Identify the A and B. तर A आणि B विचारले, तर A काय असेल, आयसोप्रोपिल ब्रोमाइड, आणि B काय असेल, आयसोप्रोपिल अमाइन, कारण हा अमाइन असेल ना. दिस इज आर द अमाइन्स. नेक्स्ट क्वेश्चन ॲज अ MCQ. तर नेक्स्ट क्वेश्चन हे MCQ चे क्वेश्चन आहे. तर त्यामध्ये BUT1Ne ऑन रिएक्शन विथ HCl इन प्रेझेन्स ऑफ सोडियम पेरॉक्साइड. देयर इज नो इफेक्ट ऑफ सोडियम पेरॉक्साइड. सोडियम पेरॉक्साइडचा इफेक्टच नसेल. तर ऍडिशन कशी असेल, अकॉर्डिंग टू MK रूल. तर MK रूल नुसार काय असेल, सेकंडरी ब्युटिल क्लोराइड. आयडेंटिफाय द प्रोडक्ट डी इन द फॉलोइंग सिक्वेन्स. तर डी काय असेल इन द फॉलोइंग सिक्वेन्स मध्ये. त्यामध्ये दॅट्स CS3 CH2 CH2 Cl अल्कोहोलिक KOH. बी हा अल्किन्स सर्वेन प्लस HBr दॅट्स 2 ब्रोमोप्रोपेन प्लस C सोडियम इथर अल्केन्स तयार होतील. वर्ड्स रिएक्शन. नेक्स्ट क्वेश्चन, द प्रिपरेशन ऑफ अल्किल फ्लोराइड फ्रॉम अल्किल क्लोराइड. अल्किल फ्लोराइड फ्रॉम अल्किल क्लोराइड इन प्रेझेन्स ऑफ मेटॅलिक फ्लोराइड. तर दिस इज नोन ॲज अ सॉर्ट्स रिएक्शन. तर सॉर्ट्स म्हणजे काय, फ्लिंकिस्टीन, वर्ड्स, विल्यमसन. प्लीज एकदा रीड करून ठेवा, कारण याच्यावर MCQ लेवलला एक क्वेश्चन येतो तुम्हाला. द कंपाऊंड डी इन द फॉलोइंग सिक्वेन्स ऑफ रिएक्शन. तर डी काय असेल या फॉलोइंग सिक्वेन्स ऑफ रिएक्शन मध्ये, डी काय असेल. तर अल्कोहोलिक KOH इथिल ब्रोमाइड आहे, HBr सोडियम इथर आहे. सेम रिएक्शन नोट केले. वर्ड्स रिएक्शन आहे, पहिल्यांदा इलिमिनेशन, नंतर HBr आहे, MK रूल ऍडिशन, देन वर्ड्स रिएक्शन, N ब्युटेन. आयडेंटिफाय ए इन द फॉलोइंग रिएक्शन. तर ह्या रिएक्शन मध्ये ए काय असेल, तर सोडियम मेटल ड्रायथर. वर्ड्स रिएक्शन है 2255 टेट्रामिथिल हेक्सेन. इफ यू ड्रॉ दिस स्ट्रक्चर दैट्स ब्रेक इनटू 2 इक्वल पार्ट्स एंड जॉइन द वन फॉर हॅलोजन ब्रोमो. ब्रोमिन नोट करा. यस, मी आन्सर नोट केले, आपण क्रॉस चेक करू शकता. नेक्स्ट क्वेश्चन, तो C2H5Br plus sodium iodide dry acetone, C2H5I plus NaBr. So what is the reaction? Dry acetone note केले. This is dry acetone. Flinkenstein reaction है. This is the Flinkenstein reactions. Conversion of methyl chloride to methyl fluoride. Methyl chloride to methyl fluoride. Question March 2022 चा. This is the Swartz reaction. तो ये reaction Swartz reaction है. Conversion of ethyl bromide into ethyl iodide. Ethyl bromide चा conversion ethyl iodide है. Flinkenstein reaction. So these are the Flinkenstein reactions. The product B in the following reaction sequence. तो ह्या रिएक्शन मध्ये बी काय असेल, तर हा Mg आणि Cl. ए असेल ग्रिग्नार रिएजंट. ए इज द ग्रिग्नार रिएजंट आणि प्लस वॉटर. वॉटर म्हणजे H प्लस आयन, तर OH मायनस आयन. बॉन्ड ब्रेक होणार आहे त्यांच्यामध्ये अँड देन टू गिव्ह द सायक्लोहेक्सेन. ओके, तर दिस इज द क्वेश्चन्स. तर हे सर्व क्वेश्चन्स विचारले गेलेत, बोर्डचे क्वेश्चन्स आहे. ऑल दीज आर द बोर्ड्स प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स. त्याच्यानंतर काही महत्त्वाचे इम्पॉर्टंट एक IMP क्वेश्चन एक देतो मी आपल्याला, तर त्यांची प्रॅक्टिस करा आपण.
म्हणजे तुम्हाला मॅक्झिमम स्कोर मिळू शकेल. Propane nitrile can be prepared by heating. The propane nitrile can be prepared by heating ethyl bromide with alcoholic potassium cyanide. मेजर प्रोडक्ट ऑफ द फॉलोइंग रिएक्शन. तर ही जी रिएक्शन आहे यासाठी मेजर प्रोडक्ट काय असेल तर दिस इज द ग्रिग्नार रिएजंट Mg प्लस मायनस. तर हा MgBr आणि हायड्रोजन रिमूव्ह होणार आहे अँड देन दिस इज द CH3 इथेन तयार होतो. ओके, देर इज द फॉर्मेशन ऑफ इथेन्स. राईट द मेजर प्रोडक्ट ऑफ द फॉलोइंग रिएक्शन. त्यामध्ये H प्लस आणि Br मायनस आहे. तर हा Br मायनस ह्या कार्बनला अटॅच होणार आहे. M रूल ॲडिशन. ओके, देन विल गेट द 1 मार्क. तर जस्ट राईट द प्रोडक्ट ओनली, विल गेट द 1 मार्क. राईट IUPAC नेम ऑफ द प्रोडक्ट. तर खाली IUPAC नेम नोट करायचे प्रोडक्टचे. तो बी प्रोडक्ट मिळणार त्याचा IUPAC नेम. सोडियम ब्रोमाइड H2SO4 म्हणजे HBr ची रिएक्शन आहे. दिस इज द ओनली HBr, H प्लस अँड Br मायनस. मग हा OH आणि हा दॅट्स H काय रिमूव्ह होणार आहे H2O आणि ए प्रोडक्ट काय मिळणार आहे C2H5Br, C2H5Br आणि प्लस Na प्लस I मायनस. तर बी प्रोडक्ट मिळणार आहे C2H5I. नेम द रिएजंट यूज टू कन्वर्ट अल्किल हॅलाइड टू इस्टर. अल्किल हॅलाइडचं कन्वर्जन इस्टर मध्ये करायचंय. तर रिएजंट आहे RC डबल बॉन्ड O OAG. सिल्वर दॅट्स अ कार्बोक्सिलेट, सिल्वर कार्बोक्सिलेट RC डबल बॉन्ड O OAG. जस्ट फक्त नेम नोट करायचे. नेम द रिएजंट 1 मार्क्ससाठी. दिस इज द क्वेश्चन फॉर 1 मार्क. राईट द करेक्ट ऑर्डर ऑफ इंक्रीजिंग इज ऑफ डिहायड्रोजनेशन. डिहायड्रोजनेशन सर्वात जास्त कोण असेल टर्शरी. तर दिस इज द टर्शरी. हा सेकंडरी, हा प्रायमरी. तर नंबर 3, नंबर 2 आणि देन नंबर 1. तर दिस इज द ऑर्डर बिकॉज दिस इज प्रायमरी, दिस इज सेकंडरी अँड दिस इज टर्शरी. ओके, तर हे क्वेश्चन ॲज अ प्रॅक्टिस म्हणून सॉल्व करा. विल गेट द मॅक्झिमम स्कोर. त्याच्यानंतर टाईप दॅट्स ना. ओके, नंबर 3 मार्क्ससाठी क्वेश्चन ओके कोणते क्वेश्चन येऊ शकतात. हाऊ द फॉलोइंग कन्व्हर्जन्स कॅरीड आउट. तर खाली ओके खालचे कन्व्हर्जन्स मला कॅरी आउट करायचे. प्रोपेन प्लस 1 आयोडोप्रोपेन. How the following conversions carried out. Propene to 1 iodopropane and next is the propene to 2 nitropropane and third is the benzene to biphenyl. So all these are the conversion. Just carried out the conversion. This is a question for 1 mark. तर हे सर्व क्वेश्चन एक मार्कला विचारता येऊ शकतात and these are the very important questions. What is the Grignard reagent? Conversions carried out. Propene to 1 iodopropane. तर यासाठी ओके व्हॉट इज द ग्रिग्नार रिएजंट. तर ग्रिग्नार रिएजंट म्हणजे काय असणार आहे. डेफिनेशन हाऊ इट इज प्रिपेअर्ड. तर ग्रिग्नार रिएजंट हाऊ इट इज प्रिपेअर्ड आणि देन व्हाय आर दे प्रिपेअर्ड अंडर अनहायड्रस कंडिशन. व्हाय दे आर प्रिपेअर्ड बाय अनहायड्रस कंडिशन. तर अनहायड्रस कंडिशनला का प्रिपेअर करायचा आणि हाऊ इट इज प्रिपेअर्ड. तर ग्रिग्नार रिएजंटची मेथड ऑफ प्रिपरेशन and then why they require the anhydrous medium. हा एक क्वेश्चन हा ब्रॉड लेवल क्वेश्चन येऊ शकेल तुम्हाला. 4 मार्क्ससाठी जर का आला तर येऊ शकेल हा, कारण हा मोठा क्वेश्चन आहे. An organic compound A with molecular formula C4H10O treatment with the phosphorus pentachloride gives the alkyl chloride. alkyl chloride ग्रिग्नार रिएजंट तयार करणारे इथर हायली रिएक्टिव्ह बी आणि त्याची रिएक्शन वॉटर बरोबर झाली, हायड्रोकार्बन झाला. अल्किल क्लोराईड ट्रीटमेंट विथ सोडियम म्हणजे वर्ड्स रिॲक्शन झालेली आणि नंतर अल्किन मिळतो फायनल. तर ABC फाइंड आउट करायचं. दिस इज सो सिम्पल क्वेश्चन. जरी हा क्वेश्चन थेरॉटिकल असेल तरी हा तुम्हाला रिॲक्शन थ्रू सॉल्व करायचा आहे. रायटिंग द रिॲक्शन अँड देन विल गेट द 4 मार्क्स. तर लॉंग आन्सर क्वेश्चन मध्ये 4 मार्क्सचा हे क्वेश्चन येऊ शकतात. राईट द इक्वेशन फॉर प्रिपरेशन ऑफ इथिल क्लोराइड युझिंग हायड्रोजन हलाइड. हायड्रोजन हलाइड
then to form ethyl chloride, ethene, and then we'll get the ethyl chloride, thionyl chloride, SOCl2, then we'll get the ethyl chloride, अल्कोहोल घ्यायला लागेल तुम्हाला इथेनॉल. Which of this method is preferred and why? यांच्यापैकी कोणती मेथड प्रिफर्ड and why? थायोनिल क्लोराइडची मेथड ही प्रिफर्ड आहे का? पण यामध्ये जो बाय प्रोडक्ट तयार होतो तो गॅसेस आहे. What is dehydrohalogenation reaction? Dehydrohalogenation reaction, just define it. State the rule of formation of preferred product dehydrogenation. त्यासाठी रूल कोणता आहे? सेटजेप रूल आहे, बरोबर का? दिस इज द सेटजेप रूल. स्टेट करायचं आहे, स्टेटमेंट लिहायचं आहे. प्रिडिक्ट ऑल द अल्किन्स दॅट विल बी फॉर्म बाय डिहायड्रोहॅलोनेशन फ्रॉम फॉलोइंग अल्किल हॅलाइड. तर खाली जे अल्किल हॅलाइड दिले त्यांच्याचे सर्व अल्किन्स नोट करायचे. तर अल्किन्स नोट करताना एक मेजर एक मायनॉर पण येऊ शकेल, आणि व्हाय इट इज मेजर व्हाय इट इज मायनॉर अकॉर्डिंग टू द सेटजेप रूल ते एक नोट करायला लागेल. येस विल गेट द 4 मार्क्स. हा पूर्ण क्वेश्चन 4 मार्कला येऊ शकेल, अँड दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन्स. तर हे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहे. त्यानंतर आता हे क्वेश्चन झाल्यानंतर अजून काही तुम्हाला प्रॅक्टिसला क्वेश्चन देतो मी, ते एक सॉल्व करा. त्यामध्ये व्हॉट इज लुकास रिएजंट, हाऊ इट इज वर्क. लुकास रिएजंट म्हणजे काय आणि देन हाऊ इट इज वर्क, त्याचं काम काय असणार ते एक सांगा तुम्ही. तिथे 1 मार्कला क्वेश्चन विचारतील. वाय फॉस्फरिक ऍसिड इज प्रिफर टू एस्टोसल्फर टू प्रिपेअर HINC2. फॉस्फरिक ऍसिड हा प्रिफर एस्टोसल्फर पेक्षा. ओके, देन व्हाय. Each stage change primary alcohol, the replacement of the OH by halogen alcohol tend to undergo the rearrangement, but when react with the phosphorus trihalide to use unarranged alkyl halide, why? तो यस हा एक क्वेश्चन तुम्हाला नोट करायचा आहे. तर हा एक इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, हा 2 मार्क्सला येऊ शकेल. आयडेंटिफाय द प्रोडक्ट ऑफ फॉलोइंग रिएक्शन. तर हे जे काही रिएक्शन्स गिवन आहे त्यांचे प्रोडक्ट्स नोट करायचे तुम्हाला. मिथेन प्लस क्लोरीन H म्हणजे दॅट्स अ फ्री रॅडिकल रिएक्शन. CH3 CH डबल बॉन्ड CH2 HCl H प्लस Cl मायनस. मार्कोनिस ॲडिशन करू शकता. इथे पॅरॉक्साइड इफेक्ट H प्लस Br मायनस. ठीक आहे, सो सिंपल रिएक्शन आहे. देन दॅट्स अ Br2 CCl4 ॲडिशन रिएक्शन. हाऊ विल यू ऑब्टेन 1 ब्रोमो 2 मिथिल सायक्लोहेक्झेन फ्रॉम अल्किन. तर दिस इज ऑल्सो इम्पॉर्टंट क्वेश्चन. तर हा एक क्वेश्चन 1 मार्कला विचारतील. त्यानंतर रिराइट द फॉलोइंग रिएक्शन बाय फिलिंग द ब्लँक्स. तर हे फिलिंग द ब्लँक्स हे मेजर मायनॉर आहे. तर हु इज द मेजर हु इज द मायनॉर, तर ते नोट करायचे तुम्हाला. पॅरॉक्साइड असेल पॅरॉक्साइड इफेक्ट, हु इज द मेजर हु इज द मायनॉर अकॉर्डिंग टू द ॲडिशन रूल. तर ॲडिशन रूल वापरत त्यामध्ये मार्कोनिस ॲडिशन रूल आणि अँटी MQ रूल. कारण पॅरॉक्साइड म्हणजे पॅरॉक्साइड इफेक्ट, अँटी MQ रूल. एक्सप्लेन द फॉलोइंग. Alkenes from addition product, vicinal dihalides with 2 chlorine bromine usually in inert solvent like CCl4 at room temperature. Why? Alkenes when heated with Br2 or CO2, that's high temperature to form alkyl halides. Write the reaction. Just फक्त तुम्हाला रिएक्शन नोट करायची. रिएक्शन साठी 1 मार्क मिळेल. Answer the following question. What is meant by substitution reaction? तर सबस्टिट्यूशन रिएक्शन काय असणार आहे? व्हॉट इज मीन बाय सबस्टिट्यूशन रिएक्शन. तर सबस्टिट्यूशन रिएक्शन म्हणजे काय? जस्ट डिफाइन इट. कॅन यू आयडेंटिफाय द सबस्टिट्यूशन रिएक्शन फ्रॉम द फॉलोइंग. तर यांच्यापैकी कोणती सबस्टिट्यूशन रिएक्शन्स आहे? तर जस्ट तुम्हाला आयडेंटिफाय करायची. नंबर 2 ॲडिशन रिएक्शन आहे, बरोबर का? इज द कार्बन कॅरिंग हॅलोजन इन अल्किल हालाइड इज इलेक्ट्रोफिलिक और न्यूक्लियोफिलिक सेंटर. तर तो दॅट्स इलेक्ट्रोफिलिक आहे का न्यूक्लियोफिलिक आहे? व्हॉट इज द ॲम्बिडंट न्यूक्लियोफाइल. गिव्ह 2 एक्झाम्पल्स विथ रिएक्शन्स. तर ॲम्बिडंट न्यूक्लियोफाइल म्हणजे काय आणि तुम्हाला 2 एक्झाम्पल द्यायचे. सायनाइड आयसोसायनाइड नायट्रो नायट्रिटो. एक्सप्लेन सायनाइड आयन इज ॲम्बिडंट न्यूक्लियोफाइल. सायनाइड हा ॲम्बिडंट न्यूक्लियोफाइल आहे, एक्सप्लेन करायचं आहे.
Alkyl halides. Alkyl halides when treated with alcoholic solution of silver nitrate gives nitroalkane, whereas sodium nitrate they use the alkyl nitrate. Explain. Ka? Because of ambident nucleophile. How are alkenes prepared from alkyl halide? तर alkenes तुम्हाला तयार करायचे alkyl halide पासून dehydrohalogenation reaction. So simple. What is beta hydrogens in alkyl halide? तर बीटा हायड्रोजन म्हणजे काय? alkyl halide मध्ये बीटा हायड्रोजन कोणता असणार? In basic medium, alkyl halides undergo elimination or substitution. Explain the factors affecting it. तर elimination का substitution basic medium मध्ये आणि कोणते फॅक्टर त्यांना अफेक्ट करतात? कार्बन मॅग्नेशियम बॉन्ड इन ग्रिग्नार रिएजंट इज पोलर. व्हाय? कार्बन मॅग्नेशियम बॉन्ड ग्रिग्नार मध्ये पोलर आहे का? व्हाय इट इज पोलर? त्यासाठी 1 मार्क मिळेल. दॅट्स जस्ट एक्सप्लेन इट, विल गेट द 1 मार्क. याच्यानंतर काही MCQ चे क्वेश्चन्स आहे. तर MCQs क्वेश्चन मध्ये CS3 CS2 HI पेरॉक्साइड द मेजर प्रोडक्ट. मेजर प्रोडक्ट मी नोट केला इथे, पण आपण चेक करा. ओके. द बेस्ट मेथड फॉर प्रिपरेशन ऑफ अल्किल अल्किल फ्लोराइड इज. तर अल्किल फ्लोराइड साठी बेस्ट मेथड काय असणार? बेस्ट मेथड फॉर प्रिपरेशन ऑफ अल्किल फ्लोराइड सॉर्ट्स रिएक्शन. These are the MCQs. And alkyl chloride. And alkyl chloride onwards reaction to use the 2,2,5,5 tetramethyl hexane. The same alkyl chloride on reduction with the zinc copper couple in alcoholic gives a hydrocarbon with molecular formula C5H12. What is the structure of the alkyl chloride? तर नंबर 1 वर्ड्स रिएक्शन आहे आणि नंबर 2 मध्ये तुम्हाला सॉल्व करायचंय. दॅट्स त्यांचं स्ट्रक्चर काय असणार? व्हॉट इज देअर स्ट्रक्चर? यस, आपण हे क्वेश्चन सॉल्व करा. हाफिज हे सर्व क्वेश्चन सॉल्व करा. यस, तुम्हाला सेम पॅटर्नचे क्वेश्चन बोर्ड मध्ये दिसतील. ओके. These are the very important question for board examination. If you solve this question, या क्वेश्चनच्या व्यतिरिक्त दुसरे क्वेश्चन असणार आहे. ब्युटेन नायट्राइल मे बी प्रिपेअर्ड बाय हिटिंग. ब्युटेन नायट्राइल मे बी प्रिपेअर्ड बाय हिटिंग. तर ब्युटेन नायट्राइल हाऊ विल बी प्रिपेअर्ड? तर N प्रोपिल क्लोराइड विथ पोटॅशियम सायनाइड. दिस इज द आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन, दॅट्स अ सायक्लोहेक्सिल क्लोराइड प्लस मॅग्नेशियम ग्रिग्नार रिएजंट. तर ए काय असेल? ग्रिग्नार रिएजंट आणि देन प्लस वॉटर देन टू गिव्ह द सायक्लोहेक्सिन. तर हा एक क्वेश्चन आहे पहा प्रोडक्ट बी मध्ये. देन व्हॉट इज द प्रोडक्ट? इव्हन पहा हे याच्यातले बरेचसे क्वेश्चन तुमच्या टेस्ट मध्ये पण आले असतील. सेमिस्टर लेवलला तुमच्या टेस्ट झाल्या असतील किंवा कॉलेज लेवलला टेस्ट झाल्या असतील. तर मोस्टली हेच क्वेश्चन तुम्हाला दिसले असतील, कारण याच्यातले बरेचसे क्वेश्चन्स तुमच्या एक्झाम मध्ये पण येतात. द प्रोडक्ट बी इन द अबव रिएक्शन सिक्वेन्सेस. तर अबव रिएक्शन सिक्वेन्स मध्ये प्रोडक्ट काय असेल? ठीक आहे. तर दीज आर द व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन्स. तर हे सर्व इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहेत. तर हे क्वेश्चन्स नोट करून घ्या, क्वेश्चन सॉल्व करा. ठीक आहे. अजून काही यामध्ये क्वेश्चन्स आहे पहा, तर ते क्वेश्चन्स एक देतो मी आपल्याला. व्हॉट आर द डिफरंट क्वेश्चन्स ऑल्सो? राईट द स्ट्रक्चर अँड IUPAC नेम्स. तर स्ट्रक्चर आणि IUPAC नेम्स नोट करायचे ऑफ द मेजर प्रोडक्ट इन ईच ऑफ द फॉलोइंग रिएक्शन. तर तुम्हाला खाली रिएक्शन गिव्हन आहे, त्यांचे स्ट्रक्चर आणि IUPAC नेम नोट करायचे. तर सोडियम आयोडाइड ॲसिटोन, ओके, क्लोरीन आयोडीने रिप्लेस होणार आहे. आणि देन स्ट्रक्चर नोट करायचं, IUPAC नेम. अँटीमनी फ्लोराइड माहिती ना तुम्हाला, ह्या दोन्ही पण रिएक्शन तुम्ही चेक करा. फ्लिंकिस्टीन रिएक्शन, सॉर्ट्स रिएक्शन. ठीक आहे. पेरॉक्साइड आहे, पेरॉक्साइड म्हणजे असेल अँटी MQ रूल. तर दीज आर द अँटी MQ रूल आहे. पेरॉक्साइड आहे. H plus Br minus, this is H plus Br minus.
SOCl2OH, तर इथे क्लोरीन अटॅच करायचं आहे, थायोनिक क्लोराइड आहे, देन टू गिव्ह द सायक्लोहेक्सिल क्लोराइड. ओके, कम्प्लीट द फॉलोइंग रिएक्शन गिविंग द मेजर प्रोडक्ट. तर खाली मी काही रिएक्शन्स नोट केल्या, तर त्यांच्यामध्ये मेजर प्रोडक्ट नोट करायचं आहे. व्हॉट इज देअर मेजर प्रोडक्ट? कम्प्लीट द फॉलोइंग रिएक्शन्स गिविंग द मेजर प्रोडक्ट्स. तर मेजर प्रोडक्ट्समध्ये that's HBr plus peroxide to give the alcoholic KOH, then to form the B. So these are the peroxide effect. Red phosphorus plus Br2 म्हणजे तुम्ही PCl, ओके, PBr3 वापरू शकता किंवा PBr5. Moist silver oxide then to form the B. इथे अल्कोहोल तयार असणार आहे. तर त्यानंतर नेक्स्ट रिएक्शन ही वर्ड्स रिएक्शन आहे, सोडियम ट्रायथर वर्ड्स रिएक्शन. These are the words reaction. Name the reagent used to bring about the following convergence. तर खाली जे कन्व्हर्जन्स आहे त्यांच्यासाठी तुम्हाला रिएजंट्स नोट करायचं आहे. नेम द रिएजंट्स. ब्रोमो इथेन टू इथॉक्सी इथेन, तर इथर फॉर्मेशन आहे, विल्यमसन रिएक्शन आहे. तुम्हाला इथिल सोडियम इथॉक्साइड पाहिजे, सोडियम इथॉक्साइड. इथिल ब्रोमाइड टू इथिल आयसोसायनाइड. ओके, तुम्हाला दॅट्स पोटॅशियम सायनाइड, सोडियम सायनाइड, सिल्वर सायनाइड, आयसोसायनाइड. ओके, चेक करा आपण, आयसोसायनाइड, सायनाइड. गिव रिझन. रिएक्शन इन्व्हॉल्विंग Grignard reagent must carried out under the anhydrous condition. Why it required the anhydrous condition? That's involving the Grignard reagent साठी. Alkyl halides are generally not prepared by free radical halogenation. तर अल्किल हलाइड फ्री रॅडिकल रिएक्शन तयार करता येत नाही. व्हाय इट इज नॉट प्रिपेअर ॲज अ फ्री रॅडिकल रिएक्शन. तर जस्ट राईट द रिझन, ओनली रिझन लिहायचे 1 मार्क्ससाठी. बिकॉज द पॉलीहॅलोजन कंपाऊंड फॉर्म. कन्वर्ट द फॉलोइंग. तर दीज आर द व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन्स. तर हे क्वेश्चनची तयारी करा आपण. तर ह्या कन्व्हर्जन पैकी तुम्हाला एक्झाम मध्ये विचारते. प्रोपेन टू प्रोपेन 1 OL, बेन्झिल अल्कोहोल टू बेन्झाल सायनाइड, इथेनॉल टू प्रोपेन नायट्राइल. तर प्लीज हे सर्व क्वेश्चन सॉल्व करा आपण. 2 क्लोरोप्रोपेन टू प्रोपेन 1 OL, टर्शरी ब्युटिल ब्रोमाइड टू आयसोब्युटिल ब्रोमाइड आणि प्रोपेन टू 1 नायट्रोप्रोपेन. हाऊ विल इट कन्वर्ट? एक स्टेप 2 स्टेप मध्ये. काही रिएक्शन एका स्टेप मध्ये येतील, काही रिएक्शन 2 स्टेप मध्ये येतील कन्व्हर्जन्स मध्ये. आन्सर द फॉलोइंग. HCl is added to hydrocarbon A to give compound B. Which on hydrolysis with aqueous alkali form the tertiary alcohol C? Identify the ABC. तर ABC काय असेल? ठीक आहे, तर हे नोट करून घ्या क्वेश्चन. हायड्रोलिसिस केले कंपाऊंड बी. ओके, कम्प्लीट द फॉलोइंग रिएक्शन सिक्वेन्स बाय रायटिंग द स्ट्रक्चरल फॉर्म्युला ABC. तर त्यांचे स्ट्रक्चरल फॉर्म्युला नोट करायचे तुम्हाला ABC चे. 2 ब्रोमोब्युटेन अल्कोहोलिक KOH A with reaction with Br2. तर A असेल अल्किन्स, कारण अल्कोहोलिक आहे ना, इलिमिनेशन रिएक्शन. Br2 ऍडिशन होणार आहे, विसिनर डायलाइट तयार होतील आणि NNS2 पर अल्काइन तयार होतील. म्हणजे C हा अल्काइन असेल, ट्रिपल बॉन्डेड. आयसोप्रोपिल अल्कोहोल APBr3 म्हणजे हा असेल आयसोप्रोपिल ब्रोमाइड आणि प्लस एक्सेस अमोनिया अमाइन्स राहणार आहे, आयसोप्रोपिल अमाइन. यस, दिस इज आयसोप्रोपिल अमाइन. तर प्लीज हे क्वेश्चन सॉल्व करा. हे क्वेश्चन IMP क्वेश्चन्स आहे. ठीक आहे, अजून कोणते क्वेश्चन्स आहेत? यस, हे क्वेश्चन्स एक मी दिलेत आपल्याला. तर ऑल दीज आर द व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन्स. हॅलो अल्केन्स. हॅलो अल्केन्स मध्ये अजून एक पार्ट राहतोय की तो कोणता? तो असणार आहे नॉमेनक्लेचर मध्ये. तर त्यामध्ये नॉमेनक्लेचर्स मध्ये आणि SN1 SN2 रिएक्शन्स. तर त्याचे क्वेश्चन्स एक देतो मी तुम्हाला नॉमेनक्लेचर SN1 SN2 मध्ये. तर पहा, हा पण हे पण क्वेश्चन्स आहे, हे पण क्वेश्चन यामध्ये विचारित हॅलो अल्केनचेच क्वेश्चन्स आहे. ऑल दीज आर द क्वेश्चन्स ॲज अ हॅलो अल्केन्स. पण आता हे याचे असेल ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी SN1 SN2 आणि ड्रॉइंग द स्ट्रक्चर. ओके, write the structure of that's a 3 chloro, that's a 3 ethyl hex 1 ENE.
1 iodo 2,3 dimethyl butane and 135 tribromobenzene. Just draw the structure, we'll get the 1 mark each. Question, that's 3 marks question है. तो एक क्वेश्चन IMP क्वेश्चन से, तो प्लीज एक क्वेश्चन नोट करून घ्या आपण. ऑप्टिकल ऍक्टिव्हिटीज. तो ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी मध्ये क्वेश्चन विचारतील. ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी डिफाइंड रेसिमिक मिक्सचर. ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी डिफाइंड रेसिमिक मिक्सचर. तर पहा हे क्वेश्चन सो मेनी टाइम्स विचारले गेले क्वेश्चन्स आहे. तर दीज आर द इम्पॉर्टंट क्वेश्चन्स. ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी, रेसिमिक मिक्सचरची डेफिनेशन विचारतील 1 मार्क साठी. डिस्कस ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी ऑफ लॅक्टिक ऍसिड. 1 2 3 4 टाइम्स क्वेश्चन विचारला गेला. हा 2 मार्क्स साठी क्वेश्चन आहे. एक्सप्लेन द टर्म ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी. जस्ट डिफाइन करायचे. ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी डिफाइन. 16 2020 17 1 मार्क्स क्वेश्चन आहे. व्हॉट आर रेसिमेट. रेसिमेट म्हणजे काय? रेसिमिक मिक्सचर. 1 मार्क साठी. रेसिमिक मिक्सचर, रेसिमेट 1 मार्क. इनॅन्शिओमर्स डेफिनेशन 1 मार्क. So these are the very important questions for board examination. Dielectric acid is optically inactive. So dielectric acid is optically inactive. Why? Because there is a plane of symmetry. So त्यांच्यामध्ये plane of symmetry. त्यानंतर रिएक्शन मेकॅनिझमचे क्वेश्चन्स कसे असतात? रिएक्शन्स मेकॅनिझमच्या क्वेश्चन्स मध्ये ड्रॉ नीट लेबल एनर्जी डायग्राम. एनर्जी डायग्राम SN1 रिएक्शन तुम्हाला नोट करायचे. त्यानंतर एक्सप्लेन द मेकॅनिझम ऑफ अल्कलाइन हायड्रोलिसिस ऑफ टर्शरी ब्युटिल ब्रोमाइड. तर टर्शरी ब्युटिल ब्रोमाइड आहे अल्कलाइन हायड्रोलिसिस, त्याचं मेकॅनिझम नोट करायचंय. म्हणजे ही रिएक्शन SN1 आहे. तर दिस इज SN1. राईट ओनली रिएक्शन मेकॅनिझम ऑफ अल्कलाइन टर्शरी ब्युटिल ब्रोमाइड. 2 मार्कला विचारले ना. फक्त मेकॅनिझम म्हणजे कोणती असणार आहे? SN1 आहे. तर दिस इज द SN1. डिस्कस द मेकॅनिझम ऑफ अल्कलाइन ऑफ ब्रोमोमिथेन. मग ब्रोमोमिथेन आहे ना अल्कलाइन हायड्रोलिसिस. मग ही रिएक्शन SN1 आहे. SN2 दिस इज रिएक्शन SN2. ब्रोमोमिथेन SN2 आणि टर्शरी ब्युटिल ब्रोमाइड SN1. तर यस दिस इज द मेकॅनिझम. जस्ट राईट द ओनली मेकॅनिझम फॉर 4 मार्क. तर हा क्वेश्चन पहा सप्टेंबर 2021 ला पण विचारलाय आणि 15 ला पण आहे. डिस्टिंग्विश बिटवीन, तुम्हाला डिस्टिंग्विश करायचं SN1 SN2 मध्ये. 2 मार्क्सचा क्वेश्चन आहे. तर दिस इज अ व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन्स. डिस्टिंग्विश बिटवीन SN1 अँड SN2. राईट द. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे. हा क्वेश्चन जुलैमध्ये विचारला गेलाय. जुलै 2022 2 मार्क्सचा क्वेश्चन आहे. राईट 4 सायलेंट फीचर्स ऑफ SN1 मेकॅनिझम. जे SN1 मेकॅनिझम आहे त्याचे फक्त सायलेंट फीचर्स नोट करायचे. सायलेंट फीचर्स फॉर SN1 मेकॅनिझम. दीज आर द 2 मार्क्स क्वेश्चन. राईट द ओनली 4 पॉइंट्स. तर फक्त 4 पॉइंट्स नोट करायचे. दिस विल गेट द ओके 2 मार्क्स. नेक्स्ट असणारे MCQs. तर बोर्ड प्रिव्हियस मध्ये MCQs कोणते? हॅलो अल्केनचे. विच ऑफ द फॉलोइंग कार्बोकटायन इज लिस्टेबल. तर खालीपैकी कोणता कार्बोकटायन लिस्टेबल असणार आहे? फॉलोइंग कार्बोकटायन इज लिस्टेबल. आणि वाय? ओके दॅट्स जस्ट ऑप्शन. ऑप्शन दिलेत फक्त इथे. तर हा कार्बोकटायन काय? लिस्टेबल आहे. आयोडोफॉर्म इज यूज ॲज. तर आयोडोफॉर्म कुठे वापरतात? आयोडोफॉर्म इज यूज ॲज अँटीसेप्टिक. तर अँटीसेप्टिक मध्ये आयोडोफॉर्म वापरतात. कार्बन इन मिथिल कार्बोकटायन कंटेन हाऊ मेनी पेअर ऑफ इलेक्ट्रॉन्स. त्यांच्यामध्ये किती पेअर ऑफ इलेक्ट्रॉन्स आहे? टोटल 6 इलेक्ट्रॉन असतात ना. तर 6 इलेक्ट्रॉनच्या पेअर किती होतात? दॅट्स 3. देर आर द 3 पेअर्स. अल्किल हलाइड्स आर. अल्किल हलाइड कोण आहे? अल्किल हलाइड्स आर मोनो हॅलोजन डेरिव्हेटिव्ह ऑफ अल्केन्स. यस दिस इज द आन्सर. मोनो हॅलोजन डेरिव्हेटिव्ह ऑफ अल्केन्स. IUPAC नेम ऑफ फॉलोइंग कंपाऊंड. तर फॉलोइंग कंपाऊंडचा IUPAC नेम विचारलं तुम्हाला. तर IUPAC नेम देताना 1 2 नंबरिंग 1 2 3 4 5 6 7. 7 दॅट इज हेप्टेन. नंबर 3 नंबरला ब्रोमिन आहे and 3 and 4 ला डायमिथिल आहे. दिस इज CS3, दिस इज CS3. Okay, that's okay. Therefore, the first option is correct.
द स्टॅबिलिटी ऑर्डर फॉर कार्बोकॅटायन, तर कार्बोकॅटायनची स्टॅबिलिटी ऑर्डर काय असते? स्टॅबिलिटी ऑर्डर फॉर कार्बोकॅटायन टर्शरी, सेकंडरी, प्रायमरी. टर्शरी कार्बोकॅटायन इज मोर स्टेबल दॅन सेकंडरी दॅन प्रायमरी. तर these are the stability order for carbocation. Okay, so these are the questions, MCQs level questions asked in previous board exam questions. यानंतर काही महत्त्वाची इम्पॉर्टंट क्वेश्चन देतो मी आपल्याला, त्याची तयारी करा आपण. ओके, ते क्वेश्चन IMP क्वेश्चन्स आहे. ठीक आहे, तर these are the MCQs questions. तर हे पण क्वेश्चनची तयारी करा आपण. मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स आहे 1 मार्कला. The type of monohalogen derivative in which the halogen atom is bonded to sp3 hybridized. sp3 hybridized आहे, कार्बन कार्बन डबल बॉन्ड पाहिजे, अलिलिक हलाइड्स. These are the answer. अलिलिक हलाइड्स. अलिलिक म्हणजे कसं असेल? CH2 डबल बॉन्ड CH and then CH2 and this is the halogen. Optical activity of molecule is associated with. Optical activity म्हणजे काय? 3 dimensional structure of the molecules. The following will react faster by SN1 mechanism. तर SN1 mechanism साठी कार्बोकॅटायनची स्टॅबिलिटी असते टर्शरी, सेकंडरी आणि देन प्रायमरी. टर्शरी, सेकंडरी अँड कोणती? प्रायमरी. Therefore the option number 3 is the correct. 2-chloro 2-methyl propane. तर yes, this is the answer. Very short answer questions मध्ये IUPAC ने विचारलंय. What are the IUPAC name of the following compounds? त्याचा IUPAC नेम नोट करायचे. दॅट्स फॉर 1 मार्क. तर हा एक क्वेश्चन करा आपण, IMP क्वेश्चन आहे. राईट द करेक्ट डिक्रीजिंग ऑर्डर ऑफ बॉइलिंग पॉइंट्स. तर डिक्रीजिंग ऑर्डर विचारले बॉइलिंग पॉइंट्ससाठी. ब्रोमोमिथेन, क्लोरोफॉर्म, डाय ब्रोमोमिथेन, ब्रोमोफॉर्म. 1 मार्कला जस्ट ओके, राईट द ऑर्डर. नेक्स्ट क्वेश्चन. तर नेक्स्ट क्वेश्चन हे 2 मार्क्सचे येऊ शकतात. गिव्ह रिझन थ्रू अल्किल हलाइड्स आर मॉडरेटली पोलर, दे आर इनसोल्युबल इन वॉटर. तर अल्किल हलाइड हा मॉडरेटली पोलर आहे, पण तो इनसोल्युबल इन वॉटर आहे. वाय ओके, वाय इट इज द इनसोल्युबल इन वॉटर. एक्सप्लेन ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी ऑफ 2-chlorobutane. तर 2-chlorobutaneची ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी तुम्हाला नोट करायची. डिस्टिंग्विश बिटवीन SN1 SN2 हा तर विचारला क्वेश्चन आहे. SN1 SN2 मध्ये डिस्टिंग्विश करायचंय. Primary benzylic halide shows higher reactivity SN1 than other primary alkyl halides. तर other primary alkyl halide पेक्षा SN1 मध्ये म्हणजे primary alkyl halide मध्ये primary benzylic halide हा SN1 दाखवतोय. Although it is primary. Why? कारण त्याचा कार्बोकॅटायन काय? मोस्ट स्टेबल आहे. एक्सप्लेन द फॅक्टर्स अफेक्टिंग SN1 आणि SN2 मेकॅनिझम. तर कोणते फॅक्टर्स अफेक्ट करतात? व्हॉट आर द फॅक्टर्स अफेक्टिंग द SN1 and SN2 reaction mechanism? Explain. Aqueous alkaline hydrolysis of tertiary butyl bromide. तर हा टर्शरी ब्युटिल ब्रोमाइड आहे, अल्कलाइन हायड्रोलिसिस ऑफ टर्शरी ब्युटिल ब्रोमाइड. तर त्यांचं मेकॅनिझम एक्सप्लेन करायचं आहे. तर मेकॅनिझम मध्ये हा मॉलिक्यूल SN1 मध्ये असेल. दिस इज SN1. तर हा क्वेश्चन 3 मार्क्सचा क्वेश्चन आहे. दिस इज फॉर SN1 रिएक्शन मेकॅनिझम. लॉंग आन्सर क्वेश्चन मध्ये ऑब्झर्व द फॉलोइंग कंपाउंड अँड आन्सर द क्वेश्चन्स गिव्हन बिलो. जस्ट ऑब्झर्व द फॉलोइंग कंपाउंड्स अँड आन्सर नोट करायचे तुम्हाला. आयडेंटिफाय द टाइप ऑफ हलाइड्स. तर हे कोणत्या टाइप ऑफ हलाइड्स मध्ये? व्हॉट आर द टाइप्स ऑफ हलाइड्स? तर बेन्झीन आणि Br, दिस इज द CH3 CH2 Br. आयडेंटिफाय द टाइप ऑफ हलाइड. टाइपचा हलाइड काय? एक्सप्लेन द नेचर ऑफ कार्बन ब्रोमिन बॉन्ड इन बोथ ऑफ दिस हलाइड्स. त्यांच्यामध्ये कार्बन ब्रोमिन बॉन्डचं नेचर काय? विच ऑफ दिस कंपाउंड विल अंडरगो द एक्वेस अल्कलाइन हायड्रोलिसिस रेडियली. ह्या दोघांपैकी एक्वेस अल्कलाइन हायड्रोलिसिस कोण दाखवेन क्विकली रेडियली? राईट द रिएक्शन इन सपोर्ट ऑफ युअर आन्सर. तर यासाठी रिएक्शन्स नोट करायचे आता. तर व्हाईल रायटिंग द आन्सर राईट द रिएक्शन. रिएक्शन विल गेट द मॅक्सिमम स्कोर. Yes, these are the very important questions. तर हे काही क्वेश्चन्स आहे.
तर हे एक इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहे. ओके, यानंतर अजून काही क्वेश्चन देतो मी तुम्हाला, ते क्वेश्चनची तयारी करा आपण. ते एक IMP क्वेश्चन्स आहे. ओके, आयडेंटिफाय द फंक्शन ग्रुप. नाही, हा क्वेश्चन नका करू, हा क्वेश्चन करा आपण. IUPAC नेम ऑफ ओके फंक्शनल ग्रुप हॅलोजन अपीयर ॲज अ प्रिफिक्स और सफिक्स. एक मार्क्सचा क्वेश्चन आहे. ट्रायव्हल नेम्स नोट करा यांचे ट्रायव्हल नेम्स लॅबोरेटरी सॉल्व्हंट आहे. गिव्ह द IUPAC नेम्स. तर यांचे IUPAC नेम्स नोट करायचे. दीज आर द जस्ट प्रॅक्टिस क्वेश्चन्स फॉर IUPAC नेम्स. त्यानंतर अजून मेल्टिंग पॉइंट ऑफ द पॅराआयसोमर इज क्वाइट हायर. तर हा एक क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे. मेल्टिंग पॉइंट ऑफ पॅराआयसोमर इज क्वाइट हायर ॲज कम्पेअर टू दॅट ऑफ ऑर्थो अँड द मेटा. एक्सप्लेन व्हाय. व्हाय इट इज हायर, व्हाय इट इज लोअर. हा एक क्वेश्चन IMP क्वेश्चन आहे. अरेंज द फॉलोइंग कंपाउंड इन ऑर्डर ऑफ इंक्रीजिंग बॉइलिंग पॉइंट. तर इंक्रीजिंग बॉइलिंग पॉइंट विचारला. हा क्वेश्चन 1 मार्क्सचा क्वेश्चन आहे. जस्ट रायटिंग द ऑर्डर, फक्त ऑर्डर नोट करायची. व्हॉट इज निकोल प्रिझम, व्हॉट इज पोलरायझर. तर निकोल प्रिझम म्हणजे काय आणि पोलरायझर म्हणजे काय. ड्रॉ द स्ट्रक्चर्स ऑफ इनॅन्शिओमर्स ऑफ लॅक्टिक ॲसिड. लॅक्टिक ॲसिडचे इनॅन्शिओमर ड्रॉ करायचे. इनॅन्शिओमर्स म्हणजे मिरर इमेजेस. फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युला म्हणजे एक व्हर्टिकल आणि एक हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करायची. ड्रॉ स्ट्रक्चर ऑफ इनॅन्शिओमर्स ऑफ द 2 ब्रोमोब्युटेन. इनॅन्शिओमर्स म्हणजे मिरर इमेजेस, पण इथे तुम्हाला वेज फॉर्म्युला वापरायचा आहे. वेज फॉर्म्युला. वेज फॉर्म्युला म्हणजे काही ग्रुप दॅट्स एक ग्रुप अबव द प्लेन असतो, एक बिलो द प्लेन असतो आणि 2 इन द प्लेन असतात. तर ते नोट करायचं तुम्हाला प्रॉपर. ड्रॉ फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युला ऑफ 2 प्रोडक्ट ऑप्टेन व्हेन कंपाऊंड A रिॲक्ट विथ OH- बाय SN1 मेकॅनिझम. तर OH- बाय SN1 मेकॅनिझम थ्रू तुम्हाला नोट करायचंय SN1 आणि याचे 2 प्रोडक्ट नोट करायचे पण फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युलाने. ओके, SN1 मध्ये काय मिळते तुम्हाला 50% रिटेन्शन 50% इन्व्हर्जन. ठीक आहे, तर 50% इन्व्हर्जन 50% रिटेन्शन पाहिजे. ड्रॉ फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युला ऑफ द 2 प्रोडक्ट्स बाय SN2 मेकॅनिझम. तर SN2 रिॲक्शन मेकॅनिझम मध्ये काय पाहिजे 100% इन्व्हर्जन. तर 100% इन्व्हर्जनचा प्रोडक्ट नोट करायचा आहे. 100% इन्व्हर्जन. त्यानंतर प्रायमरी अल्लिक हलाइड. जे प्रायमरी अल्लिक हलाइड्स आहे, अल्लिक अँड प्रायमरी बेन्झिलिक हलाइड शोज अ हायर रिॲक्टिव्हिटी बाय SN1 mechanism than primary other primary alkyl halides. Why? तर हा एक क्वेश्चन IMP क्वेश्चन आहे. प्रायमरी अल्लिक हलाइड अँड प्रायमरी बेन्झिलिक हलाइड हायर रिॲक्टिव्हिटी बाय SN1 mechanism than other primary alkyl halide. Why? ठीक आहे, तर हा एक IMP क्वेश्चन नोट करा. एक्सप्लेन द फॉलोइंग. गिव्ह सम एक्झाम्पल ऑफ न्यूक्लियोफाइल दॅट इलेक्ट्रिकली न्यूट्रल. तर काही दॅटचं न्यूक्लियोफाइल नोट करा की ते इलेक्ट्रिकली न्यूट्रल आहे. गिव्ह सम एक्झाम्पल ऑफ अनॉनिक न्यूक्लियोफाइल. तर अनॉनिक न्यूक्लियोफाइल कोणते की ज्यांच्यावर निगेटिव्ह चार्ज आहे. आणि डिफरन्स बिटवीन बेस अँड न्यूक्लियोफाइल म्हणजे काय. व्हॉट आर द बेस अँड न्यूक्लियोफाइल. RO- is better nucleophile than ROH. Why? Water is powerful nucleophile than ammonia. Why? I- is better nucleophile than Cl-. Why? Just writing the 1 marks. एक मार्कला हे क्वेश्चन विचारता येऊ शकतात तुम्हाला. Which of the following 2 compounds would react faster by SN2 reaction mechanism and why? तर SN2 reaction mechanism दोघांपैकी कोणाची फास्ट असेल आणि why? Give answer. So these are the 2 marks question. Which stronger base from the following? Aqueous KOH or aqueous alcoholic KOH? Which stronger base? दोघांपैकी कोणता stronger base असेल? How do CFC destroy the ozone layer in stratosphere? The CFC, how to destroy the ozone layer? CFC chlorofluorocarbon.
ओके, तर हे काही क्वेश्चन्स आहे त्यामध्ये, तर हे क्वेश्चन्स एक आपण नोट करून घ्या, अभ्यास करा क्वेश्चनचा आणि सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. ओके, त्यानंतर अजून काही क्वेश्चन्स आहे त्यामध्ये, दॅट्स काही थोडे क्वेश्चन्स. द करेक्ट ऑर्डर ऑफ इन्क्रीजिंग रिॲक्टिव्हिटी. तर यांची करेक्ट इन्क्रीजिंग रिॲक्टिव्हिटी काय असेल? ओके, कार्बन हॅलोजन बॉन्ड टुवर्ड द न्यूक्लियोफाइल इन द फॉलोइंग रिॲक्शन्स. ओके, द करेक्ट ऑर्डर ऑफ इन्क्रीजिंग रिॲक्टिव्हिटी ऑफ द कार्बन हॅलोजन बॉन्ड्स टुवर्ड द. तर कार्बन हॅलोजनची बॉन्डची दॅट्स अ करेक्ट ऑर्डर विचारली यामध्ये. दॅट्स अ करेक्ट ऑर्डर काय असणार आहे? तर दीज आर द करेक्ट ऑर्डर. नंबर 1. ओके, नेक्स्ट क्वेश्चन. Which of the following is likely to order of increasing reactivity of this? Okay, high question is which of the following is likely to undergo the racemization during alkaline hydrolysis? तर that's a racemization आहे. Racemization म्हणजे okay, racemization where it is obtained the racemization. Racemization obtained for the SN1 reaction mechanism. मग यांच्यापैकी SN1 reaction mechanism कोण दाखवेल? ओके, आणि मॉलिक्यूल कसा पाहिजे? दॅट्स ऑप्टिकली ऍक्टिव्ह पण पाहिजे ना. ठीक आहे, तर प्लीज नोट करा. दॅट्स ओनली सेकंड ऑप्शन्स. फर्स्ट, सेकंड, थर्ड. आयडेंटिफाय द कायरल मॉलिक्यूल फ्रॉम द फॉलोइंग. तर यांच्यापैकी कायरल मॉलिक्यूल कोणता असणार? आयडेंटिफाय द कायरल मॉलिक्यूल. कायरल म्हणजे असिमेट्रिक कार्बन आयटम्स. Okay, choose the compound from the following that will react fastest by the SN1 mechanism. तर SN1 रिॲक्शन मेकॅनिझम मध्ये फास्ट रिॲक्ट झालेला कोणता कंपाऊंड असेल? व्हॉट इज द फास्ट? SN1. तर SN1 साठी ऑर्डर काय असणार आहे तुमच्याकडे? तर ऑर्डर असणार आहे टर्शरी, देन सेकंडरी, देन प्रायमरी. तर दिस इज द ऑर्डर फॉर SN1 रिॲक्शन मेकॅनिझम. विच ऑफ द फॉलोइंग यूज एज अ सोर्स ऑफ डायक्लोरोकार्बिन. तर डायक्लोरोकार्बिनचा सोर्स काय असणार आहे? क्लोरोफॉर्म इज द सोर्स. तर प्लीज हे क्वेश्चन्स नोट करून घ्या. IMP क्वेश्चन्स आहे, तर हे क्वेश्चन तुमच्या एक्झामला विचारते. राईट द IUPAC नेम ऑफ द फॉलोइंग कंपाऊंड. तर खाली काही कंपाऊंड दिले, त्यांचे IUPAC नेम जस्ट नोट करा आपण. ओके, 1, 2, 3 कंपाऊंड्स. आयडेंटिफाय द कायरल मॉलिक्यूल फ्रॉम द फॉलोइंग.
तर खाली काही मॉलिक्यूल्स गिव्हन आहे, त्यांच्यापैकी कायरल मॉलिक्यूल्स कोणते आहेत? विच वन फॉलोइंग कंपाऊंड विल अंडरगोज SN2 फास्टर फ्रॉम द फॉलोइंग? SN2 रिएक्शन फास्ट पाहिजे दोघांपैकी. दोन मॉलिक्यूल दिलेत, SN2 कोणामध्ये फास्ट आहे? अरेंज द फॉलोइंग इन द इंक्रीजिंग ऑर्डर ऑफ द बॉइलिंग पॉइंट. तर खाली ऑप्शन तुम्हाला दिलेले आहे, तर यांच्यामध्ये इंक्रीजिंग ऑर्डर नोट करायची. अरेंज द फॉलोइंग इंक्रीजिंग ऑर्डर. ओके, फॉर द बॉइलिंग पॉइंट्स. तर बॉइलिंग पॉइंटसाठी नोट करायचं क्वेश्चन हा. त्यानंतर मॅच द फॉलोइंग साठी एक विचारलं क्वेश्चन हा, की जस्ट पेअर मॅच करायचे तुम्हाला. विनिलिक, अलिलिक, बेन्झिलिक, अरिल. ओके, गिव्ह रिझन अल्किल हॅलाइड थ्रो पोलर इमिसिबल विथ वॉटर. पोलर आहे पण हा इमिसिबल आहे. डिस्टिंग्विश बिटवीन SN1 and SN2 रिएक्शन मेकॅनिझम ऑफ सबस्टिट्यूशन रिएक्शन. SN1 SN2 मेकॅनिझम डिस्टिंग्विश करायचंय. हा IMP क्वेश्चन आहे. ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी ऑफ 2-chlorobutane. हा तर अतिशय इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. ऑब्झर्व द फॉलोइंग अँड गिव्ह द आन्सर. नेम द टाइप ऑफ हॅलोजन डेरिव्हेटिव्ह. तर ह्या हॅलोजनचा टाइप काय? कमेंट ऑन द बॉन्ड लेंथ ऑफ द कार्बन हॅलोजन बॉन्ड आणि SN1 मेकॅनिझम अँड जस्टिफाय युअर आन्सर. दीज आर द क्वेश्चन्स. ते एवढे क्वेश्चन्स आहे दॅट्स अल्किल हॅलाइडचे म्हणजे हॅलो अल्केनचे. तर ऑल आर दीज आर द क्वेश्चन्स ओके ऑन द बेसिस ऑफ द अल्किल हॅलाइड्स. यामध्ये दुसरा एक पार्ट आहे हॅलोअरीन्स. तर हॅलोअरीन्स एकदम लहान पार्ट आहे. तर ह्या लहान पार्टमध्ये हॅलोअरीन्सचे कोणकोणते क्वेश्चन्स आहे? तर हॅलोअरीन्समध्ये क्वेश्चन्स विचारले गेलेत, कारण यामध्ये दोन पार्ट आहे, लक्ष द्या. हॅलोजन डेरिव्हेटिव्हमध्ये दोन पार्ट आहे, एक हॅलोअल्केन्स आणि हॅलोअरीन्स. तर त्यामध्ये आता हॅलोअरीन्सचे क्वेश्चन्स आपण पाहू. हॅलोअरीन्समध्ये विचारलेत, हाऊ इज क्लोरोबेन्झिन प्रिपेअर फ्रॉम ॲनलिन. तो क्लोरोबेन्झिन ॲनलिन पासून कसा तयार होतो? ओके. नेक्स्ट इज हाऊ इज क्लोरोबेन्झिन कन्वर्ट इनटू डायफिनिल. तो क्लोरोबेन्झिन इनटू डायफिनिल फिटिक रिएक्शन्स माहिती ना तुम्हाला, तर फिटिक रिएक्शन लक्षात ठेवा. Why does the para-nitrochlorobenzene undergoes the displacement reaction radially with attack of nucleophile? Because of this nitro group. तो नायट्रो ग्रुपमुळे तो काय असणार आहे? इट शोज अ फास्टर रिएक्शन. Complete and the rewrite the balanced chemical equation. Chlorobenzene and the sodium cyanide. तो इथे सायनोबेन्झिन तयार होणार आहे. राईट द नोट ऑन सँडमेयर रिएक्शन. तर सँडमेयर रिएक्शन जस्ट नोट करायची तुम्हाला. मेक अ शॉर्ट नोट. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट नेम रिएक्शन्स. Complete and write the that's the following reaction. तर एक रिएक्शन दिलेली आहे 1-chloro-2,4-dinitrobenzene aqueous alkali will get the product. तर अल्कली म्हणजे NaOH आहे, तर हॅलोजन काढून फक्त काय अटॅच करायचं? अल्कोली ग्रुप अटॅच करायचा आहे. राईट द केमिकल रिएक्शन ऑफ द क्लोरोबेन्झिन विथ रिस्पेक्ट टू. क्लोरोबेन्झिन विथ सल्फोनेशन, असैलेशन, नायट्रेशन. Just write the reaction and these are the three questions. That's a 3 marks question. 3 question, 3 marks. Just electrophilic substitution reactions here. What is the action of following on chlorobenzene? Chlorobenzene plus methyl chloride anhydrous AlCl3. ओके, तर यासाठी तुम्हाला नोट करायचे फ्रीडरक्राफ्ट अल्कायलेशन आणि फिमिंग H2SO4 सल्फोनेशन आहे. क्वेश्चन 2021 2 मार्क्सचा क्वेश्चन आहे. राईट द केमिकल रिएक्शन फॉर द फॉलोइंग कन्वर्जन. क्वेश्चन मार्च 2022 2 मार्क्स का क्वेश्चन है. ब्रोमोबेन्झिन टू टोलिन एंड क्लोरोबेन्झिन टू बायफिनिल. ब्रोमोबेन्झिन टू टोलिन एंड क्लोरोबेन्झिन टू बायफिनिल. तो दैट्स अ ब्रोमोबेन्झिन टू टोलिन ही रिएक्शन वर्ड्स फिटिक रिएक्शन है आणि क्लोरोबेन्झिन टू बायफिनिल ही रिएक्शन फिटिक रिएक्शन. तो दीज आर द वन रिएक्शन इज द दैट्स अ वर्ड्स फिटिक and second is the only फिटिक रिएक्शन. ओके, दीज आर द इम्पॉर्टंट क्वेश्चन्स. तर एवढे क्वेश्चन्स विचारले गेलेत. MCQs याच्यावर अजूनपर्यंत काही विचारला गेला नाही. बोर्डमध्ये MCQs नाही विचारला, पण दॅट्स थेरी क्वेश्चन्स भरपूर विचारले गेलेत. पण आतापर्यंत एवढे क्वेश्चन्स विचारले. हा पार्ट एकदम ओके दॅट्स अ शॉर्ट टाईप पार्ट आहे. त्यामध्ये नेक्स्ट काही प्रॅक्टिसचे क्वेश्चन्स घ्या आपण. ॲरोमॅटिक इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन विथ आयोडीन कॅन बी कॅरीड आउट. तर नायट्रिक ॲसिड इज द आन्सर. त्यासाठी नायट्रिक ॲसिड पाहिजे. दॅट्स एक्सप्लेन इन अ शॉर्ट 2 मार्क्सच्या क्वेश्चन्समध्ये. हॅलोअरीन्स विथ सोडियम मेटल. हॅलोअरीन्स विथ सोडियम मेटल्स म्हणजे कोणती रिॲक्शन असेल? फिटिक रिॲक्शन. दीज आर द एक्झाम्पल ऑफ फिटिक रिॲक्शन. राईट द केमिकल इक्वेशन इंडिकेटिंग द ॲक्शन ऑफ फॉलोइंग ऑन ब्रोमोबेन्झिन.
ब्रोमोबेन्झीन आणि प्लस दॅट्स फ्रिडर क्राफ्ट असायलेशन, सल्फोनेशन अँड देन नायट्रेशन, अशा 3 रिॲक्शन आहेत 3 मार्क्ससाठी. तर हा एक क्वेश्चन नोट करा. हा क्वेश्चन एक IMP क्वेश्चन असू शकेल, कारण याच्यामध्ये 3 रिॲक्शन्स विचारल्यात आणि हा चॅप्टर पण थोडा हाय वेटेजमध्ये असेल. हा इम्पॉर्टंट आहे. 5 to 7 मार्क्सचा वेटेज आहे या चॅप्टरवर. नेक्स्ट क्वेश्चन यामध्ये राईट द स्ट्रक्चर अँड IUPAC नेम ऑफ द मेजर प्रोडक्ट इन द फॉलोइंग रिएक्शन. तर IUPAC नेम आणि स्ट्रक्चर नोट करायचे मेजर प्रोडक्ट. तर हा एक क्वेश्चन IMP क्वेश्चन आहे. तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन. तर ह्या टाईपचे क्वेश्चन्स तुम्हाला एक्झाममध्ये विचारतील. टोलिन प्लस क्लोरीन डार्क Fe then to form what type of product? Complete the following reaction giving the major product. तर these are the Grignard reagent. इथे एक कोण असेल Grignard reagent. बेन्झिन मॅग्नेशियम क्लोराईड. जस्ट Grignard reagent नोट करा. क्लोरीन आणि बेन्झिनच्या मध्ये मॅग्नेशियमला अटॅच करून टाका. नेम द रिएजंट यूज टू ब्रिंग अबाउट द फॉलोइंग कन्व्हर्जन. तर एक फॉलोइंग कन्व्हर्जन आहे, त्यासाठी रिएजंट्स नेम नोट करायचे. 1 chloropropaine to 1 nitropropane and chlorobenzene to biphenyl. Just write the reaction only. And reagent. Convert the following. Aniline to the chlorobenzene. Aniline conversion chlorobenzene मध्ये करायचे. Convert the following. तर हा एक क्वेश्चन एक मार्कला एक मार्कचे क्वेश्चन घेऊ शकतात. These are the questions for 1 mark. नेक्स्ट मध्ये अजून काही प्रॅक्टिसचे क्वेश्चन्स एक देतो मी आपल्याला, तर ते क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करा. आन्सर द फॉलोइंग. आयडेंटिफाय द प्रोडक्ट ऑफ द फॉलोइंग रिएक्शन. तर ही एक रिएक्शन आहे. ओके, IMP रिएक्शन आहे. बेन्झीन प्लस क्लोरीन अनहायड्रस AlCl3 then give the what type of products. Name the type of halide produced in the above reaction and what type of reaction are shown by the benzene. बेन्झीन कोणत्या टाईपच्या रिएक्शन दाखवतो? इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन का न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन? व्हॉट टाइप ऑफ रिएक्शन? Electrophilic substitution. Conversion of chlorobenzene to phenol by aqueous sodium hydroxide require the high temperature of about 623 high pressure. Why? Explain करा. Occurrence of nucleophilic substitution in para-nitrochlorobenzene can explain on the basis of resonance stabilization of the intermediate. Explain. तर para-nitrochlorobenzene आहे, जस्ट तुम्हाला इंटरमिडिएट थ्रू एक्सप्लेन करायचं आहे आणि त्यांचं रेझोनन्स ड्रॉ करायचं. ड्रॉ द रेझोनन्स. So these are the questions for that's the 2 to 3 marks questions. त्यानंतर ठीक आहे, तर ह्या काही रिॲक्शन्स आहे, नोट्स थ्रू रिॲक्शन्स आहे. तर ओके, तर हे सर्व क्वेश्चन्स हॅलोअरिनचे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहे. आता हॅलोअरिनचा जो दुसरा पार्ट आहे त्याच्यामध्ये DDT आणि काही कंपाऊंड्स आहे. माहिती ना, ॲट द एंड पहा, तुमच्या टेक्स्टच्या ॲट द एंडला काही कंपाऊंड्स नोट केलेत आणि त्यांचे स्ट्रक्चर आणि एन्व्हायरमेंटल इफेक्ट्स आहे, युजेस पण नोट केलेत. तर त्यांच्यापैकी एक क्वेश्चन येईल. तर हा क्वेश्चन अतिशय इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. हा क्वेश्चन यावर्षी येऊ शकतो. ड्रॉ स्ट्रक्चर ऑफ DDT. DDTचं स्ट्रक्चर ड्रॉ करा. राईट इज एन्व्हायरमेंटल इफेक्ट्स. त्यांचे एन्व्हायरमेंटल इफेक्ट्स नोट करायचे. तर हा क्वेश्चन व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. हा तुमच्या एक्झामला येऊ शकेल. तर नियरली 4 to 5 कंपाऊंड्स आहे, त्यांच्यापैकी DDT, क्लोरोफॉर्म, आयोडोफॉर्म, माहिती ना, क्लोरोफ्लोरोकार्बन, तर डायक्लोरोमिथेन. तर प्लीज हे एक नोट करून घ्या आपण. हा एक क्वेश्चन्स आहे. अजून यामध्ये काही इम्पॉर्टंट क्वेश्चन एक देतो मी आपल्याला जस्ट फॉर प्रॅक्टिस. हा MCQ लेवलचा क्वेश्चन आहे. फॉर द आयसोमेरिक डायहॅलोबेन्झीन मेल्टिंग पॉईंट. तर मेल्टिंग पॉईंट काय असणार? पॅरा आयसोमर हायर असणार आहे. जस्ट दिस इज द प्रॅक्टिस क्वेश्चन्स. ते प्रॅक्टिससाठी क्वेश्चन सॉल्व्ह करा. Nucleophilic substitution reaction of the 2,4-dinitrochlorobenzene is faster than para-nitrochlorobenzene. Give example, give reason. तर हा एक क्वेश्चन एक मार्कला येऊ शकतो. जस्ट रेझोनन्स ड्रॉ करायचा. इथे काय नोट करायचं? रेझोनन्स. एक्सप्लेन द अरिल हॅलाइड्स आर लेस रिएक्टिव्ह दॅन अल्किल हॅलाइड टुवर्ड द न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन. जस्ट एक्सप्लेन करायचं तुम्हाला. अँड दिस इज फॉर 2 मार्क्स क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन. त्यानंतर अजून काही क्वेश्चन्स यामध्ये इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहे. तर IUPAC नेम ऑफ द फॉलोइंग कंपाऊंड. तर हा एक IUPAC नेमला विचारता येऊ शकेल क्वेश्चन. IUPAC नेम.
तर these are the very important IUPAC name of the following compounds. तर IUPAC नेम काय असू शकेल या कंपाऊंडचा? हा क्वेश्चन 1 मार्कला येऊ शकेल बोर्डसाठी. गिव्ह रिझन हॅलोअरिन्स आर लेस रिएक्टिव्ह दॅन हॅलोअल्केन्स. गिव्ह रिझन नोट करायचे. तर दिस इज अ व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन फॉर बोर्ड एक्झामिनेशन. तर ठीक आहे, तर दीज आर द क्वेश्चन्स फॉर युअर बोर्ड, दॅट्स अपकमिंग बोर्ड एक्झामिनेशन फ्रॉम हॅलोजन डेरिव्हेटिव्ह. तर हॅलोजन डेरिव्हेटिव्हचे जेवढे पण इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहे तेवढे मी तुम्हाला इथे नोट करून दिलेत. अजून पण काही क्वेश्चन्स, थांबा 1 मिनिट यामध्ये. हा एक क्वेश्चन घ्या आपण. हे पण काही क्वेश्चन्स आहे. रेझोनन्स स्ट्रक्चर ड्रॉ करायला सांगितलं तिथे. ओके, व्हॉट इज रेझोनन्स? ड्रॉ द रेझोनन्स ब्रोमोबेन्झीनचा रेझोनन्स. हायब्रिडायझेशन स्टेट कार्बन हॅलोजन अटॅच टू द हॅलोजन. त्यानंतर इलेक्ट्रोफाईल, न्यूक्लिओफाईल, रिॲक्शन एक, व्हॉट इज द प्रोडक्ट, ए काय असेल. त्यानंतर ओके, क्लोरीन इज ऑर्थो पॅरा डिरेक्टिंग बट रिंग डिॲक्टिवेटिंग ग्रुप. एक्सप्लेन, 1 मार्कला. आणि अँसर द फॉलोइंग विथ रिस्पेक्ट टू द डीडीटी. तर डीडीटी बद्दल हे पॉईंट नोट करायचे. अँसर विथ द फॉलोइंग विथ रिस्पेक्ट टू डीडीटी. हू डिस्कवर, व्हॉट इज द युजेस, व्हॉट इज द ॲडवर्स इफेक्ट आणि व्हॉट इज ओके व्हाय इट इज बॅन. तर हे पॉईंट नोट करायचे तुम्हाला. डीडीटी विथ रिस्पेक्ट टू डीडीटी. Yes, these are the very important question from the हॅलोअल्केन्स. तर हॅलोअल्केनचे एवढे सर्व इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहे. तर आय होप की तुम्ही सर्व क्वेश्चन नोट डाऊन केले असतील. आणि देन आता ज्यावेळेस तुम्ही ओके स्टडी करणार आहे तर प्लीज हे सर्व क्वेश्चन नोट करून घ्या, यांचा अभ्यास करा आणि हे क्वेश्चन सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. कारण हे सेम पॅटर्नचे क्वेश्चन तुम्हाला एक्झाममध्ये दिसतील. सेम लेवल ऑफ क्वेश्चन्स पण असतील त्यामध्ये. क्वेश्चन्स MCQs असेल, थेरी बेस्ड क्वेश्चन्स असेल, काही बोर्डचे क्वेश्चन्स असेल. तर प्लीज ते एक क्वेश्चन आपण नोट करून घ्या, सॉल्व्ह करा मोस्ट ऑफ द क्वेश्चन्स. ठीक आहे. SN1 SN2 रिॲक्शन मेकॅनिझम एक सॉल्व्ह करा आपण, कारण ते एक क्वेश्चन इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहे. ओके, एनी डाऊट? यामध्ये काही डाऊट आहे आपल्याला? ओके, MCQची टेस्ट सिरीज आता हे सर्व झाल्यानंतर तुमचे बोर्डचे क्वेश्चन झाले का मग टेस्ट सिरीज घेऊ आपण. मेंटी क्विज घेऊ, मेंटी क्विज. ठीक आहे. MCQची टेस्ट सिरीज तुम्हाला मेंटी क्विज थ्रू मिळेल. पण आता तुमचे बोर्डचे ओके तुमचे थोडे बोर्डचे इम्पॉर्टंट क्वेश्चन झाल्यानंतर हा चॅप्टर हॅलो अल्केन्स आहे बरोबर. आता याच्यानंतर अजून अल्कोहोल, फिनॉल, इथर्स आहे, अल्डेहाइड कीटोन आहे, अमाइन्स आहे, बायोमॉलिक्युल्स, पॉलिमर आणि ग्रीन नॅनो आहे. तर ते झाल्यानंतर MCQची टेस्ट सिरीज घेऊ आपण. ठीक आहे. तर आफ्टर द कम्प्लिशन ऑफ द बोर्ड इम्पॉर्टंट क्वेश्चन देन स्टार्ट द MCQ सिरीज. तर इम्पॉर्टंट MCQ सिरीज एक मी देईन तुम्हाला MCQची. ठीक आहे. तर ते एक आपण सॉल्व्ह करा. तर तुम्हाला CET साठी पण चांगले मार्क्स मिळतील आणि बोर्डमध्ये पण, कारण बोर्डला पहिला क्वेश्चन MCQचा असतो. ओके, पण जास्तीत जास्त स्टडी करा, जास्तीत जास्त क्वेश्चन सॉल्व्ह करा, कारण हे सेम लेवलचे क्वेश्चन्स रिपीट होतात एक्झाममध्ये, सेम लेवल ऑफ क्वेश्चन्स. आणि प्लीज सॉल्व्ह दिस क्वेश्चन, ऑल दिस क्वेश्चन्स. दीज आर द प्रिव्हियस बोर्ड क्वेश्चन. काही इम्पॉर्टंट क्वेश्चन पण दिलेत मी आपल्याला. ओके, एनी डाऊट? ओके, नो, थँक्यू. ओके, थँक्यू फॉर जॉईनिंग अस.